ॲक्टर्स आर व्हेरी इन्सिक्युअर. त्या इन्सिक्युरिटीने मला खाल्लं असतं ॲक्च्युलिटली. मग तुम्ही वेडेपिसे होता. मग तुम्ही वेन इट कम्स टू द डिवाइन ना, ही हॅज टू बिकम युअर फ्रेंड. का असं? एकाचं एकीकडे एकाचं एकीकडे शूटिंग, एकीकडे शॉट द्यायची आणि इकडे याची चेंज करायची, तिकडे सलवार कमीज होता, इकडे साडी होती, असं करत करत ते केलेलं आहे मी. मग तू कसं काय मॅनेज केलं? आणि मोहनजींनी खूप सपोर्ट केला असेल ना? ते बाप, तो काय प्रश्नच नाही. मंजिरी सांगायला हवं का, नवऱ्याच्या सपोर्टशिवाय बाई काय करू शकते? त्या आश्रमाची तेव्हाची स्थिती, माय गॉड, कसं दादा तिथे राहायचे आणि कसे ते बोध व्हायचे. आणि आजची आज तर किती सुंदर झालं. व्हॉट इट डिझर्व्स ॲक्च्युली. आम्ही मेडिटेशन घ्यायचो ना, ते खाली बंकर्समध्ये ते असायचे आणि ॲक्च्युअल मेडिटेशन चालू असताना वरून बॉम्बिंग मी ऐकलेलं आहे. बापरे, पण त्यांनी सोडलं नाही मेडिटेशन. चॉईस नाही आहे तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशनचं. तुम्हाला व्हायलाच लागेल. आणि जी लोक नाही अडूनच बसतील किंवा चेंज काही त्यांच्यात घडतच नाही, दे विल हॅव टू बी. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या सर्व काही या चॅनलमध्ये. गेल्या वेळेला आठवत असेल, आपण एक महाशिवरात्री स्पेशल एपिसोड केला आणि आपल्याकडे एक फार मोठ्या दिग्गज सेलिब्रिटी अशा गेस्ट आल्या होत्या आणि आपण सर्वांनी कॉमेंट्समध्ये पुन्हा एकदा त्यांना बोलवा असा आग्रह धरला आणि म्हणून पुन्हा एकदा आपण त्या गेस्टना बोलवलं. आपण ओळखलंच असेल, त्या आहेत स्मिता जयकर. नमस्कार मंजिरी, थँक्यू. स्मिता, थँक्यू सो मच. तू परत एकदा आलीस. मला माहिती आहे तुझं शेड्यूल खूप टाईट आहे. तुझं बरंच काही चालू असतं, फिल्म्स, नाटक आणि बरंच काही. आता मी हे सगळं ऍक्टिंगचं बरंच कमी केलंय. माझं स्पिरिच्युअलच जास्त वाढलंय, पण करते थोडं मधून मधून. भरपूर तू करतेस. आणि कारण मी सांगते तुला, मला अशी एकमेव व्यक्ती माहिती आहे की जिच्याभोवती ग्लॅमर आहे, फिल्मचं पण ग्लॅमर आहे आणि आता तुझ्या आध्यात्मिकतेचं पण एक वलय आलेलं आहे. कसं काय दोन्ही मॅनेज करतेस तू? दोन्ही वलय अशी एकदम एक्स्ट्रीम आहेत. ह्याचं क्रेडिट कोणाला द्यायचं मला माहिती नाही. ते आमचे गुरु सगळे, जे गुरु माझ्या आयुष्यात आले ते. आणि आत्ता दादाश्रीजी त्यांनाच ते क्रेडिट आहे. कारण आपण स्वतः कर्म करतो, पण पुढे त्याचं फळ तर आपल्या हातात नसतंच. जसं आता हे सिनेमे माझे जे काय फेमस झाले आणि जी लोक अजूनही मला हम दिल दे चुके सनम, सरफरोश, देवदास ह्याच्यामधनं अजूनही ओळखतात. किती जुने झाले सिनेमे. तर आता तो सिनेमा जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा माझ्या डोक्यात असं नव्हतं की माझं कॅरेक्टर एवढं त्यांना आवडेल किंवा मी त्यांना एवढी आवडेल. हे मला काय माहिती. आणि कारण आपण सिनेमा शूट करतो, मग तो जेव्हा रिलीज होतो तेव्हा पब्लिक कसं रिॲक्ट करेल हे आपल्या हातात नसतं. आता ह्या गोष्टी तर मी कोणाला मग त्याचं क्रेडिट देणार? तर हे कुणीतरी आहे जो माझ्या डोक्यावर हात ठेवून आहे, ज्याला मी क्रेडिट देऊ शकते ह्या गोष्टींचं. तेव्हा ते ग्लॅमर वर्ल्ड झालं. पण एक आहे माझा अध्यात्माचा प्रवास, तुला माहिती आहे, आता 35-36 वर्ष जितका फिल्म प्रवास आहे तो तेवढाच तो प्रवास आहे. तेव्हा त्या दोन्ही गोष्टी मी बरोबर बॅलन्स त्यात झाल्या ऑटोमॅटिकली. तू काही केलं नाहीस? मी खरंच काय केलं नाही. म्हणजे मी मुद्दाम ह्याच्यासाठी प्रयास करणं किंवा स्ट्रगल करणं, सिनेमासाठी तर मला स्ट्रगल हा पिरियड झालाच नाही कधी. तर ह्या गोष्टी इट्स नॉट पॉसिबल. जोपर्यंत आपल्याला पर्जाचा हात असेल तर ह्या गोष्टी इट्स नॉट पॉसिबल टू डू इट फॉर मी. कारण अदरवाईज खूप स्ट्रगल करायला लागतो गो, खूप स्ट्रगल करायला. पण आता तू बघते सिनेमामध्ये, म्हणजे आम्ही तर त्याला म्हणतो की ती चकचकीत दुनिया, सगळं खोटेपणाची दुनिया आहे. मग तिकडे तू कारण किती म्हटलं तरी दिवसभर शूटिंग केलं की तुम्ही त्या दुनियेत राहून त्यातलेच बनता ना. म्हणजे बरंच काय आपण ऐकतो. आणि मग ते झाल्यावर तुम्ही एकदम स्वतःशी कनेक्ट करा, ध्यान करा आणि मग तुमचा ट्रू सेल्फ, इट्स बियॉन्ड धिस. हे खूप म्हणजे हे विरोधाभास आहे आणि असं नाही, एकदम स्प्लिट पर्सनॅलिटी होते. नाही, अजिबात नाही. बाई गं, मी वेडी झाली असती मग आतापर्यंत. नाही, तसं नाही होत. पण उलटा मला अध्यात्माचा सेटवर खूप हे व्हायचा. इट इज टू हेल्प मी. खूप मदत व्हायची मला ह्या स्पिरिच्युअल नॉलेजची. सेटवर लोक कशी वागतात, काय चाललंय, ते हे नंतर हळूहळू कळायला लागतं. जेव्हा आपण डीप जातो तेव्हा हळूहळू कळायला लागतो की ह्याच्या मनात काहीतरी आहे, हा बोलतो एक आणि करतो एक. एक्झॅक्टली. ते हे लक्षात येतं. आणि तिकडे तर ह्याच्यामध्ये तर खूपच लक्षात येतं त्या गोष्टीमध्ये. तेव्हा माझं बेसिकली म्हणून मी नुसती ऑब्झर्व करायची, कोण काय आहेत, कोण कसे आहेत. पुन्हा एखादी फिल्म करत असताना 2 हिरोईन्स असतील
तर त्यांच्यामध्ये जे काय अंडर करंट्स चालायचे ते मी लांबून छान ऑब्झर्व करायचे. म्हटलं अरे बाप रे, ह्या दोघींचं ही तिच्याकडे बघितली, तुझं लक्ष नसेल माझ्याकडे तर मी तुला ऑब्झर्व करणार नाही. पायापासून शूज काय घातलेत, कपडे काय घातले, दागिने तू बघितलंस की मी दुसरीकडे बघणार, मग हिला ऑब्झर्व करणार हिने काय घातले. बापरे, इट वॉज फनी. मला ते नंतर नंतर गंमत वाटायची की वा काय ह्युमन बिहेवियर आहे. जे मी शिकले माझ्या गुरूंकडनं किंवा स्पिरिच्युअलिटीमधनं, ह्युमन बिहेवियर कसं असतं ते मला प्रॅक्टिकली दिसत होतं तिथे. सो दॅट रिअली हेल्प मी ॲक्च्युली. जर मी कदाचित अध्यात्मात नसते तर मी एवढी फेम हँडल नसते करू शकले. किंवा कधी कधी जे फ्रस्ट्रेशन येतं किंवा काय येतं ते इन्सेक्युरिटी, ॲक्टर्स आर व्हेरी इन्सेक्युअर. तर ती इन्सेक्युरिटी, त्या इन्सेक्युरिटीने मला खाल्लं असतं ॲब्सोल्युटली. मग तुम्ही वेडेपिसे होता, मग तुम्ही चुकीच्या मार्गाला लागता, चुकीचे हॅबिट्स हे होतात, चुकीचे रिलेशन्समध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह होता, मग झालं, मग सगळं कोसळतंच. स्वतःला इम्प्रूव्ह करण्याच्या ऐवजी तुम्ही आणखीन खाली खाली घसरत जाता. तर स्पिरिच्युअलिटीची मला खूप ह्या बाबतीत मदत झाली. मग आता तू म्हणजे मी जो स्पॅन बघितला त्याच्यामध्ये दिलीप कुमार आहे, अमिताभ बच्चन, राजेश खन्ना, सगळ्या खान लोकांबरोबर काम केलं आणि अगदी रणबीर कपूर इथपर्यंत केलंस. तर ते म्हणजे एक आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवून जर बघितलं तर म्हणजे माणूस म्हणून हे सगळे कसे असतात की प्रत्येकाचं काही वेगळं एक व्यक्तिमत्व असतं. म्हणजे आध्यात्मिकता म्हणजे मला जे दिसतं ते असं की बाबा यू डोंट जज एनीबडी, राईट? म्हणजे बाय व्हॉट ॲक्शन्स इज डुईंग वरी. मग तू म्हणाली मी ऑब्झर्व करायची, मग तुझी काय ऑब्झर्वेशन्स होती नक्की? हेच ऑब्झर्वेशन की कशी माणसांची कसं म्हणजे काय दाखवतात आणि काय असतात, ही ऑब्झर्वेशन्स. पुन्हा जसं तू मगाशी विचारलंस मला की ही सगळी स्पिरिच्युअल आहेत का ही लोक हां, वगैरे, हो. तर अगेन आय विल नॉट जज देम. आय डोंट नो त्यांची स्पिरिच्युअल ग्रोथ, आय डोंट नो. पण मी कसं ऑब्झर्व करते माणसाला की हा माणूस किंवा किती मोठा असेल, त्याची फेम नेम खूप मोठी असेल, पण हा त्याच्या स्टाफबरोबर कसा वागतो, त्याच्यावरनं मी ऑब्झर्व करायची की नाही हा इतका रूडली त्यांच्या स्टाफबरोबर किंवा त्यांच्या खालची जी लोकं आहेत त्यांच्याबरोबर जर असा वागत असेल तर आय डोंट नो, ही नीड्स टू चेंज. ही नीड्स टू चेंज. ही असं नसतं म्हणजे तुम्हाला फेम नेम मिळाला म्हणून तुम्ही कुणाशी कसेही वागा, हा त्याचा अर्थ होत नाही. सो ते जे वागणं आहे ना, आता तुम्ही फॉर एक्झाम्पल बच्चन साहेब, अमितजी जेव्हा सेटवर येतात तेव्हा मी ऑटोमॅटिकली तुम्ही उभेच राहता. त्यांचा ऑराच एवढा स्ट्रॉंग आहे, एवढी पर्सनॅलिटी स्ट्रॉंग आहे की तुम्ही ऑटोमॅटिकली उभेच राहता, आणि ते ज्या प्रकारे त्यांच्या लोकांबरोबर बोलतात, ज्या प्रकारे सेटवर त्यांचा वावर असतो, ॲक्टर्सबरोबर वावर असतो, शिकण्यासारखं आहे त्या माणसाकडनं. उगाचच कोणी अमिताभ बच्चन बनत नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या शिकण्यासारख्या आहेत. म्हणजे ते स्पिरिच्युअली किती इन्व्हॉल्व्ड आहेत हे नाही मला माहिती, पण ॲटलिस्ट तुमचं बिहेवियर ॲज अ ह्युमन बिईंग तेवढं जरी तुमचं वागणं जरी असेल चांगलं तर दॅट इज गुड फॉर मी. मी शिकीन अशा माणसाकडनं काहीतरी. एवढा मोठा जर झाला कोणीतरी असा तर मग त्याचं वागणं कसं असायला पाहिजे. दिलीप साहेबांबरोबर मी तो किल्ला पिक्चर केला होता, तो त्यांचा लास्ट पिक्चर होता. त्यांचा डबल रोल होता, रेखाजी पण होत्या. मी दिलीपजींची बायको झाले होते, अर्थात वयाचा खूप अंतर असल्यामुळे मग मला तो व्हाईट पॅच बीच वगैरे तो भाग वेगळा. पण त्याच्यातला एक सीन मला आठवतो, शेवटचा सीन होता, लास्ट क्लायमॅक्स होता. सगळेजण ज्युनियर आर्टिस्ट, ॲक्टर्स, सिंगर्स, एव्हरीबडी इज देअर. युजली क्लायमॅक्सच्या सीनमध्ये सगळे असतात. तर तो क्लायमॅक्सचा सीन असा होता, एवढा मोठा सर्कल, गाण्याचं लास्ट कडवं संपतं आणि हा सीन सुरू होतो. तर ते लास्ट कडवं संपलं आणि हा सीन सुरू झाला. आम्ही सगळे एका सर्कलमध्ये होतो सगळेजण, आणि मुकुलदेव त्याच्यामध्ये होता हिरो आणि ममता कुलकर्णी. मुकुलदेव तिकडे उभा होता, मी इथे. हे सगळं होतं आणि काय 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 बडबड होते. अर्धा पानाचं जवळजवळ काहीतरी डायलॉग्स होते. बोलत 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 मी त्याच्याजवळ जायचं आणि एक त्याच्या कानफटात वाजवायची. हा सीन होता. ओके. आता मी थिएटरची असल्यामुळे मला पाठांतराचा काही प्रॉब्लेम नव्हता. त्या लोकांनी मला सकाळपासून डायलॉग आणून दिलं होतं, मॅडम आपका सीन रात को है लेकिन इतना बडा डायलॉग आहे. बडा म्हटलं, अर्धा पाऊण. म्हटलं बरं ठीक आहे. तर माझं झालं होतं. इट वॉज नॉट सो डिफिकल्ट फॉर मी बिकॉज सराव होता नाटकात असल्यामुळे. तर ते सगळं झालं एका शॉटमध्ये, शॉट डन, आणि सगळेजण टाळ्या वाजवायला लागले. मला इतकं विचित्र वाटलं, टाळ्या काय वाजवणं, इतका काय असं काय दिव्य काय केलेलं नाही, वन शॉट झाला म्हणून वगैरे. कारण परत हे शॉट झाले की सगळ्या परत त्या लोकांना सेट करणं, हे करणं, कॅमेरा फोकस पुलर, हे ते बिकम्स अ न्यूसन्स ॲक्च्युली, पण एनिवे तो झाला माझा शॉट एका ह्याच्यात. तर मला दिलीप साहेबांनी त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवलं. तर म्हटलं ह्यानी कशाला बोलवलं मला. मी पहिले ते घाबरलेच, म्हटलं बापरे दिलीपजींनी कशाला.
बोललो तर ते म्हणाले बैठो. तर मला त्यांनी त्यांच्या हातात सुकामेवा होता ड्रायफ्रूट. मी तो ये लो. आप लोग डायलॉग्स याद कैसे करते हैं? कितना अच्छा शॉट दिया तुमने स्मिता. मेरा अरे वा. आशीर्वाद है, आशीष है हमें हमेशा. बहुत बड़ी बन जाओगी. ये वो बरंच बरंच काय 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 मला बोलले. तर मला ते इतकं असं टच झालं. दिलीप कुमार सारखा एवढा महान कलाकार, मी किती लहान आहे त्यांच्यासमोर कर्तृत्वाने आणि सगळ्या वयाने आणि सगळ्याच बाबतीत. म्हणजे आय वॉज रिअली टच्ड. तर तेव्हा माझ्या मनात हा विचार आला की दिलीप कुमार उगाचच दिलीप कुमार म्हणत नाही. हम्म. यु नो. सो हे एक माझा इट इज फ्रॉम मी आध्यात्मिक असल्यामुळे मग मला त्याच्याशी कनेक्ट केलं की तुम्ही भले तुमचं आहे शिक्षण अध्यात्मात किंवा आता मी बरीच वर्ष तुला माहिती आहे 35 वर्ष झाली मी करते वगैरे म्हणून मी कोणतरी ग्रेट आहे किंवा तू काय तुझं आत्ताच झालं ना सुरुवात तुला काय माहिती आहे मला जास्त माहिती आहे तुझी ही ॲटिट्यूड इज रॉंग. सो दिस इज वॉट आय लर्न फ्रॉम दे. भले ते सिनेमाच्या थ्रू पण शिक्षण मला ह्याच्यामध्ये मिळालं की तुम्ही ओके इट्स ओके. आय मीन आय हॅव डन फाईन पण दॅट डझंट मीन की मी मोठी कोणतरी वा माझी कुंडलिनी जागृत झाली आहे माझं थोडं हे असलं खरंच दॅट इज रॉंग. सो ह्युमिलिटी इज वन पार्ट ऑफ अध्यात्म. ती असायलाच हवी. तुम्हाला हंबल असायलाच हवं आणि जितकी तुमची स्पिरिच्युअल ग्रोथ आहे तितकी तुमची ह्युमिलिटी जास्त. सो तुझ्या बोलण्यानं मला असं कळतंय म्हणजे आपले दादाश्रीजी पण असं म्हणतात ना की स्पिरिच्युअलिटी म्हणजे जस्ट बिकम अ बेटर ह्युमन बिंग. हो तुमचे काय सगळे चक्र ॲक्टिवेट व्हायला असं काही नाही आहे त्याच्यामध्ये नाही का. एक्झॅक्टली. आणि ॲप्रिशिएटिंग अदर्स हेल्पिंग अदर्स हेच आपल्याला शिकवण मिळालेली आहे नाही का. Correct. आता तू म्हणालीस की थिएटर मग तू थिएटर पण केलंस का म्हणजे पहिले थिएटर करून मग सिनेमात आलीस का. नाही ॲक्च्युली माझ्या ह्या तिन्ही गोष्टी एकत्र सुरू झाल्या. बर. मी मॉडेलिंग पण करत होते, मी थिएटर पण करत होते, मी सिरियल्स पण करत होते आणि नंतर मग सिनेमा पण करायला लागले. मग सिनेमा जेव्हा सुरू झाला तेव्हा मी सिरियल्स थोडेसे कमी केले. मला ते टायमिंग ॲडजस्टच होत नव्हता. हिंदी सिरियल. हिंदी सिरियल जास्त माझे हिंदी सिरियल झाले. म्हणजे एक वेळ अशी होती की 2 सिरियल्स एअरवर होत्या आणि सिनेमा नाटक हे सगळं मी वेडी व्हायची बाकी होते. म्हटलं आय कांट हँडल दिस. पण त्या दोन्ही सिरियल्स एअरवर होत्या. आय वॉज डुईंग द मेन रोल. त्यांना सडनली आय कांट से आय एम नॉट डुईंग इट फ्रॉम टुमॉरो. काय होते कोणत्या होत्या मला त्या सिरियलची नावं आठवत नाहीत पण मी त्या प्रोड्युसरला पण रिक्वेस्ट केली. म्हटलं देखील एक काम करो प्लीज. त्या पृथ्वी थिएटरमध्ये 2 लोकेशन्स होते जिथे दे टू गिव्ह दॅट दोज बंगलोज फॉर शूटिंग आणि ते एकमेकांच्या समोर होते. म्हटलं फक्त एवढं करा माझ्यासाठी की ते 2 बंगलोज आहेत ते तुम्ही एकाचं एकीकडे शूटिंग एकीकडे शॉट द्यायची आणि इकडे याची चेंज करायची. तिकडे सलवार कमीज होता इकडे साडी होती. असं करत करत ते केलेलं आहे मी. पण त्यांनी ऐकलं माझं कारण दे न्यू आय वॉज गोईंग थ्रू दिस. तो एक 15 वर्षाचा जो माझा काळ होता तो इतका बिझी म्हणजे मला दिवस कधी यायचा रात्र कधी व्हायची हे कळलंच नाही. मी बिझनीसारखी फिरत होते. एन्जॉय केलंस. मला ॲक्च्युली मी एन्जॉय केलं की नाही हे पण मला म्हणजे रेजिस्टरच होत नव्हतं काय होत होतं. मी नुसती इथनं तिथे वेड्यासारखी पळत होते. पण आता मी जेव्हा बघते मागे इन रेट्रोस्पेक्ट आय फील दॅट वॉज रिअली वंडरफुल. पण आता मला तेवढं जमेल की नाही आय डोंट नो. एवढं नाही मला जमणार आता. मग त्यावेळेला मुलं दोघंही झालेली होती ना. हो मी इंडस्ट्रीमध्ये आले आफ्टर द चिल्ड्रन वर बॉर्न. मग तू कसं काय मॅनेज केलं आणि मोहनजींनी खूप सपोर्ट केला असेल ना. तो काय प्रश्नच नाही. मंजिरी सांगायला हवं का नवऱ्याच्या सपोर्टशिवाय बाई काय करू शकते. नाही पण आता मोहनजी स्वतः खूप सॉलिसिटर म्हणजे बिझी. हो ते एक्झॅक्टली तो एक मला फायद्यात पडलं. कसं काय. कारण ही इज ऑल्सो व्हेरी बिझी. ते पण खूप ट्रॅव्हल वगैरे करतात तेव्हा तसं काय ठीक आहे चालू गेलं. आणि पुन्हा त्यांना दिसत होतं ना की एवढी फेम नेम वगैरे होते. तर मग अशा वेळेस आणि ही इज नॉट दॅट काइंड ऑफ अ पर्सन की बायको पुढेच गेली म्हणून अजिबात नाही. आय नो हिम व्हेरी वेल. खेचून घ्यायचं म्हणजे हिलाच एवढा मान मिळतो कारण लोक तिलाच ओळखतात मला ओळखत असं नाही. मुलांकडे मुलं तोपर्यंत मोठी होती. दोन्ही मुलगे होते ना. तर मुलगी असते तर जरा थोडासा कुठे गेले काय गेले कोण फ्रेंड जरा आपण विचार करतो. मुलगे होते आणि माझी जॉईंट फॅमिली होती मंजिरी. पण तो पण एक चॅलेंज आहे ना. मोठा ॲडव्हान्टेज आहे. अच्छा चॅलेंज नव्हता तुझ्यासाठी तो. इट वॉज अन ॲडव्हान्टेज कारण माझे सगळे इनलॉज अगेन वर व्हेरी सपोर्टिव्ह ऑफ ऑल ऑफ दिस. ऑल ऑफ देम. सो मला हे फक्त परमेश्वरच करू शकतो. एवढ्या सगळ्या गोष्टी एकत्र चांगलं असणं हे शक्य नाही आहे. हे शक्य नाही. सगळी कृपाच आहे. नुसती सगळी कृपाच आहे. ग्रेस कम्प्लिटली. पण माझं स्पिरिच्युअल शिक्षण जे आहे किंवा माझे गुरूंची वगैरे अटॅचमेंट झाली दॅट इज व्हॉट टूक मी अहेड. मला अक्षरशः असं तळहाताच्या फोडासारखं जपल्यासारखं
माझं आयुष्य गेले. मला कुठचेही अतिप्रसंग झालेले नाहीत. हां, फिल्ममध्ये तेच मला तुला विचारायचं होतं, की आपण डेंजरस समजली जाते, हे काउच वगैरे असलं. यू आर अजिबात. प्रोटेक्टेड. ॲब्सोल्युटली. पण मग असं कधी घडलं का गं, की तू त्या फिल्मवाल्यांना जाऊन सांगितलंस, की म्हणजे तुझ्यासमोर काही घडतंय आणि तुला असं वाटलं, की नाही ह्यांना थोडंसं एक स्पिरिच्युअली किंवा असं काहीतरी आपण काउन्सिलिंग करावं, त्यांना सांगावं आणि पण त्यांनी काही मानलं नाही किंवा काही लोकं उलटं तुझ्याकडे आले, की "तू काय करतेस गं, ज्यामुळे तू अशी एकदम छान अशी मजेत असेस?" म्हणजे मी नेहमीच म्हणते, की तू एकदम चिल असतेस. कुठे काम असेल, मिळालं काम नाही, इन्सिक्युरिटी नाही, काही फिअर नाही आणि यू आर एन्जॉयिंग युअर वर्क. हो. तर कोणी तुझ्याकडे यायचं का त्यावेळेला? नाही, त्यावेळेस नाही आणि त्यावेळेस मी तेवढं केलं पण नसतं कारण त्यावेळेस माझंही शिक्षण चालू होतं ना. आध्यात्मिकतेचं. हां. तेव्हा मी मला नेव्हर कधीच तेव्हा वाटलं नाही असं, की मी ह्या पोझिशनला आहे, की मी त्या माणसाला ॲडवाईस करू शकेन. बरं. आता मी करू शकेन, इतक्या वर्षानंतर. पण तेव्हा माझंही शिक्षण तर चालू होतं. मी देखील शिकत होती शिकत होते, आध्यात्मिक. चाललं होतं. माझ्या साधना वगैरे सगळ्या चालल्या होत्या. हं, हं, तर आणि हं. आता बरीच यंगस्टर्स आहेत फिल्म इंडस्ट्रीमध्ये, ती बरीचशी कनेक्ट होतात. हो. पण नॉट सो मच माझ्या वयाची माणसं. कुठेतरी तो हे असेल, की अरे हिला आपण बघितले ॲज अन ॲक्ट्रेस वगैरे ना, कधीतरी असा संकोच असतो. हं. पण इट्स ओके. प्रत्येकाची एव्हरीबडी हॅज हिज ओन जर्नी. पण मला आठवतंय स्मिता, की जेव्हा तू स तू अशी एवढी फिल्म स्टार असून सुद्धा तू हे करत होतीस ना, त्यांनी एक प्रकारची ऑथेंटिसिटी मिळते ना त्या कामाला. हो, त्याचा मला ॲडव्हान्टेजच झाला. हां. म्हणजे माझं असं म्हणणं आहे, की आय रिटर्न टू द डिव्हाइन व्हॉट डिव्हाइन हॅज गिव्हन मी. तो माझ्या चेहऱ्याचा जो व्हॉटएव्हर थोडीशी जी काही लोकं मला ओळखतात किंवा जे माझे फॅन्स म्हणा किंवा काय, मी बोलते म्हणून त्यांना असं वाटत होतं, विश्वास वाटत होता, की नाही ही सांगते तेच, तेच, हां, तेच. ही सांगते म्हणजे काहीतरी असेल त्याच्यात तथ्य. कारण मी तुला सांगते 2014 म्हणजे बरोबर 10 वर्ष झाली बघ. हं. 10 वर्षापूर्वी अ, मी अशी बघितलं कुठेतरी, की स्मिता जयकर चक्राचं वर्कशॉप घेणार आहेत. दुसरं खरं सांगते मी तुला, म्हणजे असं कोणाला हे नाही. पण तू घेणार आहे म्हटल्यावर म्हणजे तू फिल्म स्टार म्हणून नव्हे, पण एक त्याच्यात सुद्धा एक ऑथेंटिक कोणीतरी आहे आणि ती हे काहीतरी करते म्हणजे हे नक्की काहीतरी जेन्युइन असणार. हां, करेक्ट. म्हणून मी त्या वर्कशॉप चक्राच्या आले. तुला आठवत असेल की नाही? तशी तुझी सुरुवात झाली आहे स्पिरिच्युअलिटीची, पण तिथे तेव्हा झाली आहे का तुझी आधीपासून सुरुवात? मला पण ऐकायला आवडेल मंजिरी, की तू कुठून सुरू केलंस? तू माझ्या क्लासमध्ये आलीस 2014 मेमध्ये मला हां, वाटतं मेमध्ये. आणि त्याच्यानंतर तू मग डायरेक्टली तुला मी आश्रमातच बघितलं. अरे, म्हटलं काय चाललंय? डायरेक्टली इकडनं तिकडे स्ट्रेट आश्रमात. हे एवढंच मला नाही पण तुझ्याबद्दल माहिती आहे. ते श्रेय तुला आहे. म्हणजे मला माझे फिजिकल गुरु म्हणा किंवा दैविक मित्र ते भेटण्याचं कारण तूच आहेस. म्हणजे तू ओरिजिनल आहेस तू. हो, पण तुझं काहीतरी आधीचा काय प्रवास आहे? तुला माहिती आहे मी डॉक्टर आणि ते सगळं हायली मटेरियलिस्टिक मला सगळे तू म्हणायचीस मला ही मर्सिडीजमधनं चक्रा वर्कशॉप करायला आली. हो, हो. काय झालं माहिती आहे 2010 साली मी मॅरेथॉनची तयारी करत होते. मग मला कोणीतरी सांगितलं, की ते लंग कपॅसिटी वाढण्यासाठी तुम्ही प्राणायाम करा. म्हणून मी ते एक ब्रह्मविद्या म्हणून आहे ते जॉइन केलं. इट्स अ काइंड ऑफ तिबेटन योगा. मग ते असे त्याच्यामध्ये फक्त म्हणजे मला जे वाटलेलं, की प्राणायाम आहे, तर तसं नव्हतं. इट टर्न्ड आउट टू बी समथिंग एल्स. म्हणजे 6 महिन्याचा तो कोर्स मी करत होते दर आठवड्याला एक. मग हळू लक्षात आलं, की आपल्या आतमध्ये काहीतरी चेंज होतंय. हं. काय होतं काय कळत नव्हतं. कारण आम्ही मेडिकलला असताना हे कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस आणि जाणीवा आणि म्हणजे काही माहितीच नव्हतं. हां. मग हळू ते लक्षात यायला लागलं. मग त्याच्यानंतर शोध सुरू झाला. मग तिबेटन योगाचा अभ्यास केला. मग त्याचं म्हटलं आता दोज राईट्स, टिबेटन राईट्स. ती पुस्तकं आणली, मेडिटेशन सुरू केलं. एक पुस्तक मी वाचलं तेव्हा. त्याच्यामध्ये मला एकानी म्हणजे एक पुस्तक दिलं होतं. मला वाटतं माझ्या मिस्टरांनीच दिलं, की तिबेटन बुक ऑफ डेड का डेथ हां, असं काहीतरी. येस. आणि ते वाचलं मी आणि मला काहीतरी असं वेगळंच वाटलं, हं. की म्हटलं हे काहीतरी वेगळंच आहे. म्हणजे त्याच्यामध्ये असं होतं, की द ओन्ली थिंग दॅट इज परमनंट इज इम्परमनन्स. म्हणजे हे काय नवीनच आहे. म्हणून मी ते वाचायला लागले आणि त्याच्यावर खुणाबिणा करून म्हणजे अशी रिसर्च बेस सगळं वाचन आणि मग खुणा करायच्या असं सगळं डॉक्टर असल्यामुळे तेच होतं. आणि मग त्याच्यामध्ये ते एका रिनपोचेंनी लिहिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये पद्मसंभव हं. असं त्याच्यामध्ये होतं. तर म्हटलं हे काहीतरी छान वाटतंय आपल्याला. म्हणून मी त्या पद्मसंभवचा नेटवरनं फोटो काढला आणि त्यांनी लिहिलं, की तुम्ही बघत राहा, मेडिटेट करा त्याच्यावर. मग ते मेडिटेट करायला सुरुवात केली. मग हे होता माझी एक मैत्रीण आहे.
ती मला म्हणाली, "तू हल्ली हे सगळं करतेस ना, मी तुला एक पुस्तक देते." म्हणून तिने मला ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी योगी. दिलं. ओके. मी ते वाचलं. म्हणजे असं वाचलं आणि बाजूला ठेवून दिलं. आणि मग त्याच्यानंतर मग मला काय वाटलं, मी ते पद्मसंभव पण ठेवायची आणि बाबाजींचं पण ठेवायची आणि मी त्याच्यावर ध्यान महावतार सुरू बाबाजी. केलं. महाअवतार दॅट्स हाऊ यू गॉट बाबाजी. कनेक्टेड टू. येस, महाअवतार बाबाजींचं पण मी ठेवायची. आणि मग बघत बसायची त्यांच्या आणि मग मला असं वाटायचं म्हणजे कोणाला वाटेल हेल्युसिनेशन्स, पण असं वाटायचं की ते बोलतायत माझ्याशी बाबाजी. आणि मग हळूहळू मला ना इंटरनली असे मेसेजेस यायला लागले बाबाजींचे, की हे ते आणि म्हणजे पुढे काय होणार आहे, असे थोडे विजन्स यायला लागले. आणि मला सगळेजण तसे घरी हसायचे, की तुला हेल्युसिनेशन्स होत आहेत. पण मला प्रॉपर कळायचं, की हे होणार आहे, ते होणार आहे. आपोआपच म्हणजे असं काय मला करायचं होतं अशाला काय भाग नव्हे. आणि मग मात्र मग माझा आणि हे चालू असताना मला ॲक्च्युली बाबाजी सांगायचे, "आता तू हे कर, आता तू ते कर." आणि मग ते चालू असताना बाबाजींनी मला सांगितलं, की "तू चक्राचा अभ्यास सुरू कर." हां. आणि मी जवळ-जवळ पूर्ण ते महिनाभर ते चक्राचा इतका रिसर्च अभ्यास केला. म्हणजे इतकं की त्या इटलीमधलं जे काय व्हॅटिकन चर्च काय ते चर्च आहे, त्याचं जे बेस ड्रॉइंग आहे, इट इज बेस्ड ऑन चक्रास वगैरे खूप अभ्यास केला. मग त्या 2014 साली मेच्या सुमारास आणि मला खूप विजन्स पण येत होत्या, एक्सपिरियन्सेस येत होते. मग मला कोणीतरी असं पाठवलं ते तुझं आलेलं, की "हे बघ तुला तू करते ना, हे जा." मी म्हटलं, "नाही, नाही, हे काय? हे मला बाबाजींनी खूप काही शिकवलंय. 6 महिने मी त्याचाच अभ्यास करतेय. मला काही वाटत नाही 3 तासात मी आणखीन काही शिकणार आहे म्हणून." हं. पण म्हटलं नाही आणि त्या सुमारासनं असं वाटत होतं, की माझी एवढी कपॅसिटी नाही, की मावतार बाबाजी मला ॲक्चुअल फिजिकल फॉर्ममध्ये भेटतील. पण मला अशी इच्छा होती, कारण मला ना ते आय यूज्ड टू एक्सपिरियन्स हिम. म्हणजे आय यूज्ड टू एक्सपिरियन्स लव्ह, हं. की त्यांच्याकडे बघितलं, की मला असं काहीतरी कळायचं नाही काय आहे, हं. पण आता कळतं ते फीलिंग छान. एक आनंद, म्हणजे असं छान प्रेम, वडिलांचं प्रेम असं ते कसं असतं तसं फिलिंग व्हायचं. त्यामुळे मला नेहमी वाटायचं, की असं कोणीतरी मला अशा कोणाला तरी भेटायचं आहे, की जे ॲक्चुअली फिजिकल बाबाजींना भेटतात. म्हणून माझी ती क्वेस्ट चालू झाली होती. हं. आणि त्याच सुमारास तुझा तो वर्कशॉप होता. तर ते काहीतरी मी क्लिनिकचं काम आटपून घाईघाईने तुझ्या वर्कशॉपला पोहोचले आणि तू मला वाटतं एंड करत हो, होतीस तेव्हा. किती उशिरा. शेवटला तू आली नाही, म्हटलं ही शेवट अर्धा पाऊण तास उरलेला. धावत-धावत मी आले आणि ते तुझं मला वाटतं ऑलमोस्ट संपलेलं सगळं. हो. आणि मग मी ते ऐकलं आणि मी म्हटलं मनातल्या मनात बाबाजींना, की "मला तुम्ही का आणलं इकडे? हं. हे हिनी काय सांगितलं ते मी एक तर पहिलं ऐकलं नाही आणि शेवटचं सांगितलं ते मला माहिती आहे." हं. आणि मी अगदी निघणार होते, तेवढ्यात तू म्हणालीस, की "हे माझे गुरु आणि हे मावतार बाबाजींना फिजिकली भेटतात आणि त्यांच्याशी इनिशिएट केलं. बोलतात हां. आणि त्यांना इनिशिएट केलेलं आहे." म्हटलं, "हां, आता मला कळलं, की बाबाजींनी मला इकडे का आणलंय." हं. मग मी लगेच विचारलं, "हे कोण?" हं. तर म्हणे, "हे दादाश्रीजी." म्हटलं, "कुठे भेटायचं?" "नाही," म्हणे, "असे भेटणार नाहीत ते. हं. एक आश्रम आहे, दूर आहे असा. हं. मग तिथे तुम्ही ईमेल वगैरे हं. करा आणि उत्तर येईल." मी लगेच ईमेल वगैरे केली, की आय वॉन्ट टू मीट आणि काय असेल ते. उत्तर नाही त्याला काही. मग 2-3 आठवड्यानंतर एक उत्तर आलं, की आमचा असा-असा कोर्स आहे. बोध 1 त्याला तुम्ही या. मग मी एनरोल केलं आणि मग मला वाटतं तू तिकडे भेटलीसच मला. हं. बोध 1च्या सुमारास. मग मी गेले तेव्हा असा अगदी म्हणजे खरंच आश्रम होता. हो. त्यावेळचा आश्रम हां, तुला ते तुला आठवत जास्त असेल. माहिती असेल. माय तू गॉड! सांग मला कसा होता आश्रम? कारण तू तर कसा 2012 पासून आहेस ना? 13 जानेवारी म्हणजे हां. ऑलमोस्ट मग तू 13 तू तुझं काय तेव्हा ओह! तू कशी कसं पोहोचलीस होतं. दादांकडे? ते मला ऐकायला आवडेल. मी म्हणजे मी ते लाईफ पॉझिटिव्हमध्ये त्यांचं आर्टिकल आलं होतं. हां. माझा एक पिरियड आला होता मध्ये जेव्हा माझ्या आधीचं गुरूंबरोबर ते संबंध तसा हे म्हणजे रिट्रॅक्ट झालं होतं तिथून. हां. इनफॅक्ट त्यांनीच मला सांगितलं होतं की यू नीड टू गो समवेअर एल्स. आय एम डन विथ यू. आय एम डन विथ यू. हां. तर इंटरनली मला बरोबर हे आहे. सांगितलं की यू नीड टू गो समवेअर एल्स फॉर युअर समवेअर ग्रोथ. एल्स. तर अजिबात कोणी गुरु नाही हा प्रकार मी नाही झेलू शकत. आय नीड अ मास्टर पिरियड. फिजिकल मास्टर. तर मी त्या सुमारास इतकी इथे तिथे तिथे हातपाय मारत होते. मी जो मला गुरु सांगत होते तिथे तिथे मी गेले. त्या सुमारास मला बरेच गुरु भेटले. हं. जिकडे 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 कुठे कुठे मी गेलेली आहे. इनफॅक्ट एक चायनीज मास्टर झिंगझॅंग मास्टर शाह. शाह. सो आय हॅड होस्टेड हिम थ्राईस इन माय हाऊस. पण नाही कनेक्शन पण झालं. नाही कनेक्शन आय लाईक हिम. त्यांनी मला खूप आशीर्वाद दिले. त्यांनी आम्हाला खूप ब्लेसिंग्स दिले अख्ख्या फॅमिलीला वगैरे. पण ते मला पटत नव्हतं. हं. आपल्याला काही काही गोष्टी पटायला पण पाहिजेत ना, तर त्या हो. मला पटत नव्हतं. म्हणजे त्या बसत नव्हत्या कुठेतरी. इट वॉज जस्ट नॉट लॉकिंग समहाव. हं. सो हे चालत चालत असताना मी लाईफ पॉझिटिव्हमध्ये हे वाचलं. खरं माझ्या नवऱ्याने वाचलं ते मोहननी. लाईफ पॉझिटिव्हमध्ये तर मला हे वाच, हे बघ काय ते.
सो आय रेड दॅट. आणि मग म्हटलं अरे हे महाअवतार बाबा, म्हटलं हे कर्जतला तर आपण केव्हाही जाऊ शकतो, किती जवळ आहे वगैरे वगैरे. मोहन आधी पोचला ना? हो, मोहन डिसेंबर 12 मोहन वेंट दे फर्स्ट. तर म्हटलं आणि आय कुड नॉट गो दॅट टाईम. म्हटलं मोहन प्लीज जाऊ नको, डोंट गो विदाउट मी. सेड नो आय एम गोईंग, तू जा, तुला हवं तेव्हा वगैरे वगैरे असं झालं. सो आणि महाअवतार बाबाजींच्या बद्दल मी जवळजवळ 20 वर्षांपूर्वी, म्हणजे दादांना भेटायच्या आधी केव्हाच मी त्यांच्याबद्दल ऐकलं होतं, 20 वर्षांपूर्वी. आणि तेव्हा मी एक कोणीतरी असे, जसं तू शोधत होतीस तसं, आय वॉन्टेड अ लिव्हिंग गुरु हू हॅज मेट दादाश्रीजी वगैरे असं. मला त्या सुमारास कोणीच भेटले नाहीत. अर्थात मग मी दुसऱ्या आश्रमामध्ये जॉईन झाली आणि ते मी गोष्ट विसरली. ती परत रिवाईव्ह झाली वेन आय रेड दिस. म्हटलं ही इज इनिशिएटेड बाय महाअवतार बाबाजी. असं ओ माय गॉड. सगळं पूर्ण अख्खं चक्र हे झालं सुरू. म्हटलं आय एम गोईंग इन मीटिंगमध्ये. जानेवारीमध्ये मी जाऊन भेटले. आणि तिकडे आपले कोर मित्र, तुला माहिती आहे, पणजी आणि क्षंगजी, त्यांनी मला सांगितलं हे फुल झाली आमची बॅच. ती आता जानेवारीमध्ये होती ती बोधवान. आणि दादाश्रीजी तेव्हा स्वतः घ्यायचे, कारण तेव्हा कोणीच ट्रेंड नव्हतं. तर म्हटलं मला माहीत नाही फुल बिल, मी तिकडे येणार, मी तिकडे पायऱ्यांवर बसीन, मी काही करीन, पण मी येणार. बस संपलं, विषय संपला. मी येणार काही झालं तरी. मी गेले, आय लँडेड अप देअर. आणि दादा तेव्हा स्वतः घ्यायचे तो बोध वगैरे. दादा स्वतः शक्तिप्रवाह द्यायचे. तर तो त्याच्याबद्दल मी आपण बोलूया शक्तिप्रवाहाबद्दल. तर ते स्वतः शक्तिप्रवाह द्यायचे. त्याच्यानंतर ते बोध मी 3-4 बोध अटेंड केले, कारण तोपर्यंत ट्रेंड कोणीच नव्हतं. दादा स्वतः ते सगळं करायचे. पण त्या आश्रमाची तेव्हाची स्थिती, माय गॉड. आणि आजची आज तर किती सुंदर झालंय. पण खरंच कसं दादा तिथे राहायचे आणि कसे ते बोध व्हायचे, तरी लोक यायची तिथे. सगळं इतक्या त्या अवस्थेत होतं ते सगळं अख्खं आश्रम. मग पैसे मिळत, डोनेशन्स वगैरे मिळून आता तर फारच सुंदर झालंय. आता तर ते खूप सुंदर झालंय, म्हणजे व्हॉट इट डिझर्व्स ॲक्च्युली. या खूपच छान, खूपच छान. मला सांग, मग आता तुला आणि मला, आपल्याला दोघींना माहिती आहे, आणि बरेच जण विचारतील की आपले जे 3 पिलर्स आहेत मैत्रीबोधचे, म्हणजे मैत्रीबोध परिवार, म्हणजे मैत्री, बोध आणि परिवार, इट्स अ फॅमिली ऑफ फ्रेंड्स आपण ज्याला म्हणतो. आपण सगळे फ्रेंड्स आहोत. आणि दादांना आपण मैत्रेय म्हणतो. तर ते मैत्रेय शब्दाचा जरा अर्थ सांग ना. मैत्रेय इज ॲक्च्युली बुद्धा कॉन्शियसनेस. अच्छा. सो ॲज दे सेड की बुद्धा विल टेक बर्थ अगेन ऑन दिस प्लॅनेट. सो आय थिंक 2019च्या दादाश्रीजींच्या वाढदिवसाचा जो प्रोग्राम होता 2019 षण्मुखानंदमध्ये ना, 2019मध्ये जो तो प्रोग्राम झाला होता, तेव्हा दादा हिमसेल्फ सेड आय एम मैत्रेय. आणि ते बुद्धिस्ट ह्याचे, त्यांचे ते हाय मॉन्क होते, ते वॉज ऑन अ व्हेरी हाय लेवल. ही वॉज देअर अँड ही सेड की वी वर टोल्ड दॅट मैत्रेय हॅज टेकन बर्थ अगेन, बट आय डिडंट नो ही वॉज मैत्रेय. आत्ता तुला आठवतं का, मध्ये 6 महिन्यापूर्वी एक प्रोग्राम झाला आत्ता, मैत्री महोत्सव. तेव्हा दादांनी सांगितलं की प्रत्येकाचा जन्म 2दा होतो. एकदा जो आपला फिजिकल होतो तो, आणि दुसरा, तर दादा म्हणाले जेव्हा मला मैत्रेय हे बिरुद दिलं गेलं तेव्हा माझा दुसरा जन्म झाला. तर तुम्ही कुठल्या जन्माची वाट बघताय? म्हणजे हा जन्म म्हणजे जेव्हा आपल्याला आपला ट्रू सेल्फ कळतो, ट्रान्सफॉर्मेशनला सुरुवात होते की ठीक आहे माझं एक नाव आहे, पण मग माझी जेव्हा ते त्या दिशेने सुरुवात होते, म्हणजे कसा आधी एक सेल्फ असतो, म्हणजे हा आपला भौतिक जीवनातला, म्हणजे तू कशी, मी डॉक्टर आहे, तू तुझी स्टार आहेस, फिल्म स्टार आहेस. मग हळूहळू तू त्याच्यातून तू सत्याचा, म्हणजे जी खरं जे आपलं आत्मस्वरूप आहे, जे हू एम आय काइंड ऑफ अ थिंग, तर तो जो प्रवास सुरू होतो, मला वाटतं तोच बोधचा प्रवास आहे, नाही का? हो हो, बोधचा प्रवास तोचे 7 बोध असतात, हे तुला माहिती आहे. हो. आणि तू तर कंडक्ट करतेस, तेव्हा तुला तर जास्तच माहिती आहे सगळं. तर 7 तुझ्याकडून ऐकायला आवडेल. तर ते 7 बोध दादा म्हणाले 7 चक्रांच्या ह्यानी आहेत. तर पहिलं इज अवेकनिंग. पहिला बोध आहे तो 4 तासांचा. तेव्हा दादा घ्यायचे तेव्हा 2.5 दिवसांचा असायचा, 2-2.5 दिवसांचा. तो मग कॉन्सॉलिडेट करत जेव्हा मी घ्यायची तेव्हा तो 4 तासांचा झाला. आता तो 2 तासाचा आहे. आता तर 2 तासात पहिला बोध, म्हणजे किती कॉम्प्रेस झाला आणि किती पटकन. वेळ नाही ना, नॉलेज किती पटकन देऊ शकतो आता. काय आहे माहिती आहे मंजिरी, जशी लोक वाढतात, म्हणजे अनुयायी दादांचे जे डेव्हटीज किंवा हे, जशी लोक वाढतात तेवढी गुरुची एनर्जी वाढते. गुरुची एनर्जी वाढते म्हणून लोक वाढतात म्हणून गुरु. सो इट्स अ गिव्ह अँड टेक. सो जसा आपला हा मैत्रीबोध परिवार वाढत चालले, तशी दादांची एनर्जी आणखीन वाढत चालली.
म्हणून तो बोध जो एवढ्या दिवसांचा पहिल्यांदा असायचा तो आता कंप्राइज झाला, कारण तेवढ्यामध्ये लोकांना दादा ते नॉलेज तेच मिळतात, पोहोचवतात. तेच मिळतं त्यांना. हा, त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. आणि लोक पण तयार आहेत आता. एक्झॅक्टली, घ्यायला तयार आहेत, कारण इट्स अन एनर्जी फील्ड विच इज वायडनिंग. जसं आपण मैत्रीभूत परिवार इतकं वाढत जाईल, आता तर खूपच वाढलंय. आणि आता एक मला असं वाटतं हे पण आहे ना, की आता 2012 नंतर ही शिफ्ट सुरू झाली ना, म्हणजे कलियुग संपून सतयुगाकडे आपण जातो. म्हणजे दादांनी सांगितलंय की हे जे आपण परिवर्तन जे म्हणतो, म्हणजे आपले 3 पिलर्स आहेत ना, ट्रान्सफॉर्मेशन, लव्ह आणि सेल्फलेस सर्व्हिस. तर ते जे ट्रान्सफॉर्मेशनची सुरुवात म्हणजे चॉईस तेव्हा नाहीये, तुम्हाला चॉईस choice नाही. नाहीये तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशनचा. तुम्हाला व्हायलाच लागेल, आणि जी लोक नाही अडूनच बसतील किंवा चेंज काही त्यांच्यात घडतच नाही, दे विल हॅव टू बी एडिटेड असं म्हणाले दादा. आणि दिसतात लोक, दिसतात. पण त्यामुळे असं नाही वाटत 2012 म्हणजे माझंच उदाहरण जर घेतलं तर बरेचसे लोक स्पिरिच्युअलिटीकडे वळले, स्पेशली यंगर जनरेशन. खूपच वळलेत. आणि आता कोविड जे झालं ना त्याच्यामुळे तर खूपच शिफ्ट दिसतो, म्हणजे डोळ्यासमोर दिसतो. तरी पण हॅव्हिंग सेड दॅट, देर आर स्टील पीपल हू थिंक थिंक दॅट. दॅट वे, जुन्या पद्धती. पण मग मला असं वाटतं की कोविडनी एक गोष्ट केली. पहिली म्हणजे मी पण डॉक्टर आहे, म्हणजे आम्हाला पण की बाबा सगळं आपल्या हातात नाही आहे. शेवटपर्यंत ना औषध मिळालं आणि ते वॅक्सिनसुद्धा कसं आहे, लोकांची अजूनही याच्याविषयीची मतं वेगवेगळी आहेत. हो. म्हणजे कोविडनी जगाला दाखवून दिलं की जगाला, कोविडनी म्हणा किंवा कोणी, की बाबा मानवा तुझ्या हातात काही नाही, काही नाही, ते काही सगळं नाही. आमच्या हातात आहे. म्हणजे जे दादांनी सांगितलं की आता डिव्हाइन इज टेकिंग बॅक इट्स ऑल द पॉवर्स अँड इज गोइंग टू शो व्हॉट इज नीडेड. Yeah. मग ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे नक्की काय, म्हणजे म्हणजे काय आपण परिवर्तन, हे परिवर्तन ते असं म्हणतो, मग नक्की काय, म्हणजे त्याचा अर्थ काय? ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे तुमचा, मला जे वॉट आय अंडरस्टँड, की तुमचा एक तर दृष्टिकोनच कम्प्लिटली बदलतो. ट्रान्सफॉर्म द हार्ट अँड ट्रान्सफॉर्म द माइंड इज वॉट दादा सेज, Yes. राईट? सो तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आणि पुन्हा ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे आज मी हे केलं म्हणून उद्या ट्रान्सफॉर्म झाली असं होत नाही. होत नाही. ट्रान्सफॉर्मेशन टिल यू डाय यू आर ट्रान्सफॉर्मिंग. रोज तुम्ही कोणीतरी नवीन होता, रोज तुम्ही नवीन शिकता. तर हे कंटिन्युअस प्रोसेस आहे. ओके, आता तुला एक एक्झाम्पल द्यायचं, व्हॉट इज ट्रान्सफॉर्मेशन. तुला एक्झाम्पल द्यायचं, तर आता सपोज एका पॉटमध्ये वाईन कशी तयार होते, वाईन कशी तयार होते, ग्रेप्स फर्मेंट करून, राईट? तर एका पॉटमध्ये ग्रेप्स ते होऊन दे फर्मेंट. त्याचा वास पण घेता येत नाही आफ्टर सम टाईम, इतकी घाण येते त्याची. पण वाईन काय एवढी छान लागते? व्हॉट इज हॅपन्ड फ्रॉम दोज फर्मेंटेड ग्रेप्स टिल इट बिकेम वाईन? व्हॉट हॅपन्ड? इट अंडरवेंट अ प्रोसेस. म्हणून ती वाईन इज वाईन अँड दोज ग्रेप्स ॲक. म्हणजे फुलपाखरू होतं सुरवंटाचं, तेच ना. तर यू हॅव टू अंडरगो अ प्रोसेस. फॉर ट्रान्सफॉर्मेशन यू हॅव टू अंडरगो अ प्रोसेस. हे नॉलेज तू पण सुरुवातीला ते सगळं नॉलेज हे वाचलं ते वाचलं, दादा बाबांजीबद्दल दादा वाचलं, त्यांनी नाही होत त्यांनी ट्रान्सफॉर्मेशन. नाही झालं. टिल यू केम टू द आश्रम, तू बोध केलास, त्याच्यानंतर तुला ते ट्रान्सफॉर्मेशन जाणवलं. आणि पण ती पण प्रोसेस आहे ना. तेच म्हणते मी की बोध ही एक प्रोसेस आहे. तर माझ्याकडे आता जे माझे स्टुडंट्स आहेत ना, त्यांना मी ते म्हणतात, मॅम तुम्ही आमचे गुरु. म्हटलं प्लीज मला एक तर गुरुचं स्थान देऊ नका, मी गुरु हा शब्दच पण ऍक्सेप्ट दादा पण म्हणतात की नाही, की मला तुम्ही देव गुरु काही मानू नका, मी तुमचा मित्र Friend आहे. आहे. मग का म्हणतात, म्हणजे मित्र म्हणजे काय? आता कृष्ण बघ, कृष्णाने पण कोणाला असं शिष्य नाही केलं. अर्जुन पण त्यांचा सखा होता. अर्जुन वॉज ऑल्सो सखा. कृष्ण डझंट हॅव एनी गुरुतत्व त्यांनी कधी ॲक्सेप्टच नाही केलं कृष्णाने. द्रौपदीचा भाऊ, सखा, सगळ्यांचे सखा भाऊ वगैरे असेच हे होते कृष्णाचे पण. सो वेन इट कम्स टू द डिवाइन ना, ही हॅज टू बिकम युअर फ्रेंड. का असं? कारण बघ, आता तू जर तुझ्या गुरुला आई वडील म्हणून मानलंस, तर जे तुझ्या मनात आहे ते तू आई वडिलांना नाही सांगू शकत. मी आज ह्या पार्टीला गेले आणि मी अशी असं मजा केलं, हं. हे नाही तू सांगू शकत आई वडिलांना. मैत्रिणीला सांगशील. आपण वाटेल ते एक्सप्रेस करू शकतो. हां, गुरु म्हटला की मग परीक्षा आल्या, गुरु विल टेस्ट यू एव्हरी टाइम. मग त्या पण नको असतात आम्हाला. तेव्हा बेस्ट रिलेशनशिप विथ द डिवाइन इज लाईक अ फ्रेंड. तुम्ही त्यांना सगळं सांगा, मग तुम्ही त्यांच्यावर चिडा रागवा काहीही करा. पण असं म्हणजे मी माझ्या आईला एकदा सांगितलं, ती बोलली असं कसं देवाशी बोलायचं, म्हणजे ही लोकांना देव कुठेतरी आणि आपण इकडे, हां, तोच प्रॉब्लेम आहे. तेच कुठेतरी प्रॉब्लेम आहे. ब्रेक व्हायला हवंय. तर माझा एक क्लास असतो रोमॅन्स द डिवाइन. त्याच्यात मी हा प्रोसेस करते ॲक्च्युली, वेर यू इन्व्हाइट युअर डिवाइन इन टू युअर हार्ट.
आणि ते त्यांना एक्सपिरियन्स होता ॲक्च्युली काय रडतात बिडतात सॉलिड होतं ते. तर यू एक्सपिरियन्स द डिव्हाइन इन अ हार्ट. आपण देवाला कोणीतरी तिकडेच लांब कुठेतरी बघितलं आणि कुठेतरी. तो रागवेल. हो, जरा काय झालं की असं कसं देव रागवायला लागला तर मी जाणार कुठे बाई. कधीच. आणि देवाचा हा कॉन्सेप्ट हे आपल्या रिलिजनने डोक्यात भरलंय की देवाचा कोप होतो, देव चिडतो, असं नाही. हे नाहीच आहे. एक तर देव हा माणूस नाही आहे. इट्स अन एनर्जी. इट्स द डिवाइन लाईट. हे तर सगळ्यांना एकीकडे मान्य आहे, तरी पण म्हणतो नाही देव रागवेल. असा कसा रागवेल. हा कॉन्सेप्ट कुठेतरी चेंज व्हायला चेंज पाहिजे. व्हायला हवा. हे कळायला हवं तुम्हाला की परमेश्वर ही एनर्जी आहे. दॅट्स इट. पण असे आपले अनेक मेंटल ब्लॉक्स असतात की नाही. मला असं वाटतं परिवर्तन म्हणजे हे जे मेंटल ब्लॉक्स आहेत तेच आपल्याला ब्रेक. ब्रेक बऱ्याच गोष्टी करायचे. होतात ट्रान्सफॉर्मेशनमध्ये. बऱ्याच गोष्टी होतात. हे एक तर आपला दृष्टिकोन बदलतो प्रत्येक गोष्टीचा. एक प्रोसेसमधनं आपण जात असतो सारखे. ओके. आता मी इथनं 6 वाजते बघते, तू तिकडनं 9 बघते. दोघी भांडतात. मी म्हणते मी करेक्ट आहे, ती म्हणते ती करेक्ट आहे. प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह आहे. कोण करेक्ट आहे? दोघीही करेक्ट आहेत. सो तुमचा जर पर्स्पेक्टिव्ह इकडनं तुम्ही पाहिला तर तुम्हाला दिसेल अरे ह्या दोघी कशासाठी भांडतायत. दोघी करेक्ट आहेत. तू तिकडनं बघतेस, मी या लेन्समधनं बघते. सो दिस इज ट्रान्सफॉर्मेशन दॅट आपण जज किती करतो ग लोकांना. सो वेन यू स्टार्ट जजिंग पीपल, ही अशीच, हा तसाच, तो काय खातो, तो काय पितो, गॉसिप. किती करतो आपण. पण तुम्ही त्या माणसाच्या परिस्थितीत जाऊन बघा तर तुम्हाला ते लक्षात येईल की ती ही अशी मुद्दामून नाही करत आहे. तिची पण काहीतरी कारणं असतात त्या माणसाची, का असं करतो, का तशी वागते. आपण इझिली कोणावर तरी एक मत आपलं हे करून जातो आणि मग आपण त्या मतानेच चालतो. आपण एक बनवतो हां, आता कायमचं मी मत. जर सपोज मला तिसरी कोणतरी भेटली, ती मला म्हणाली की मी ना मंजिरीला खूप छान ओळखते. मी सांगितलं तू मंजिरीला ओळखतेस काय? अच्छा, सावध राहा जरा. ते तिच्या डोक्यात जाऊन बसणार. तिला माहित पण नाही. आणि आणि मंजिरीला माहितीच नाही ही बाई तुझ्याशी अशी का वागते. ही तुला माहितीच नाही ही अशी का वागते, पण मी तिचं माइंड भरलं ना की सावध राहा. मंजिरीपासून सावध राहते, ती सावधच राहणार तुझ्यापासून. आणि यू विल वंडर की अशी का वागते ही बाई. आपण उगीच कलुषित करतो आणि आपलं पण कलुषित आणि लोकांचं पण कलुषित एक्झॅक्टली. करतो. तर हे जे जजमेंट आहे, मला मंजिरीचा असा असा अनुभव आला, दॅट डझंट मीन की तिला तुझा असा असा अनुभव येईल. होतं की नाही हे असं. हो, हे सगळं मेंटल आपलं लहानपणापासून म्हणजे मी आत्ता परवा कुठेतरी चालले होते तर तिची आई एवढ्याशा मला असं नको करू, असं काहीतरी होईल. म्हणजे ते लहानपणापासून ती फिअर आपल्या मनात घातली जाते. Exact. हे नको करून कारण हे होईल, ते नको करू. लहान मुलाला तुला किती मार्क मिळाले 20मध्ये 15, मग त्याला 18 का मिळाले, झालं तिथून ती स्पर्धा, ईर्ष्या, कॉम्पिटिशन, हे सगळं मला असं वाटतं लहानपणापासून येस, ॲब्सोल्युटली बनलं जातं. हल्लीचे यूथ हो. एवढं सुसाईड कमिट करतात. ह्याला कारण काय आहे. 16 वर्षाची मुलं, 15 वर्षाची मुलं, 20 वर्षाची मुलं. तुम्ही काय आयुष्य बघितलं रे. तुम्ही सुसाईड कमी करता. पेरेंट प्रेशर पण केवढं तरी असतं. तुला जर चांगले मार्क मिळाले नाहीत किंवा तू काय वॉट एव्हर, तर आय डोंट नो व्हॉट थ्रेट्स द पेरेंट्स आर गिव्हिंग टू द चाइल्ड इज सो दे स्केअर्ड. आर लिव्हिंग थ्रू देअर चाइल्ड ना. पण हे असं, दिस इज द ट्रान्सफॉर्मेशन दॅट यू मेक द चाइल्ड अंडरस्टँड अँड द पेरेंट अंडरस्टँड की दिस इज नॉट द वे. पण ट्रान्सफॉर्मेशनमध्ये मी अजून एक बघितलं की आधी कसं असतं, पेरेंट्स खूप असे पॉझिटिव्ह असतात. आपण मुलांना हे नाही करू द्यायचं. म्हणजे मला आठवते एक आईवडील म्हणाले की नाही आमच्या मुलीला बाहेर जायचं आहे शिकायला, पण आम्ही सोडणार नाही, कारण पॉझिटिव्हनेस. हो. पण मला एक सांग की ट्रान्सफॉर्मेशनमध्ये म्हणजे डिफरन्स काय, की आपलं प्रेम आहे एखाद्यावर, पण मग त्याला आपण बांधून ठेवायचं. नो, दिस इज अ हार्ट चक्रा प्रॉब्लेम. म्हणजे आता प्रत्येक आपले जे चक्रज आहेत ते फास्ट आणि स्लो पण जातात ना. तर दिस हार्ट चक्रा वेन इट गोज इन द फास्ट मोड, यू बिकम पोझेसिव्ह. यू आर व्हेरी व्हेरी पोझेसिव्ह. तर बऱ्याचशा आपले प्रॉब्लेम्स आपले चक्रा रिलेटेड. जवळजवळ 85 to 90% जर तुम्ही चक्रास तुमचे अलाइन केले आणि ॲक्टिवेट केले तर तुमचे 85 to 90% प्रॉब्लेम्स विल बी सॉल्व्ड. सो दिस इज अ हार्ट चक्रा प्रॉब्लेम. सो यू बिकम व्हेरी व्हेरी पोझेसिव्ह. So there's something wrong in the heart chakra. It's not balanced. पण रॉंग बिकॉज ऑफ युअर ॲक्शन्स की पहिल्यापासूनच आहे. नाही, पहिल्यापासून जन्मापासून नाही होत. आपले एक्सपिरियन्सेस ऑफ लाईफ अँड ऑल दॅट शेक्सच्या चक्रात. आता मूलाधार चक्र विच इज फॉर स्टेबिलिटी. असा काहीतरी एकदम अतिप्रसंग झाला किंवा शॉकिंग न्यूज तुला आली तर तू पण अशी घाबरशील 2 मिनटं. सो दॅट इज बिकॉज ऑफ दी आउटसाईड एक्सपिरियन्सेस. पोझेसिव्ह माणूस का होतो की कुठेतरी त्याला लहानपणी किंवा कुठेतरी असं सांगितलं की नाही लक्षात ठेवा तुझा नवरा, तुला त्या नवऱ्यावर बरोबर लक्ष ठेवायला हवं.
हे असं कुठेतरी ऐकलं असणे किंवा तिच्या मैत्रिणीचा काहीतरी एक्सपिरियन्स असेल किंवा असा काहीतरी एक्सपिरियन्स असेल, तेव्हा मग शी इज व्हेरी पॉझिटिव्ह. किती डिव्होर्सेस झालेत बिकॉज वाईफ्स आर चेकिंग ऑन हजबंड्स फोन कॉल्स. वी नो अबाउट इट. मुलांच्या बाबतीत किती पोझेसिव्ह असतात आया. 11 वाजता घरी येणार होतीस तू, 11 वाजता घरी नाही आलीस, फोन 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 फोन. लीव्ह दॅट चाइल्ड अ लिटल बिट. फ्रीडम द्या. थोडंसं तरी द्या. असं असं करून नाही चालू. सो दिस इज अ प्रॉब्लेम विथ द हार्ट चक्र. सो यू नीड टू बी करेक्टेड हिअर. सो लॉट ऑफ थिंग्स हॅपन अशा होतात तेव्हा एक तर पहिलं मेन थिंग इज टू रिअलाइज आय एम अ पोझेसिव्ह पर्सन अँड आय नीड टू डू समथिंग. अवेअरनेस पाहिजे पहिले आणि ॲक्सेप्टन्स. एक्झॅक्टली. प्रॉब्लेम खरा इथेच सुरू होतो. मग मी जे बऱ्याचदा बघते ना की ठीक आहे, फॉर एक्झाम्पल काही लोक की चिडतात पटकन, चिडले, अँग्री झाले, कळलं, पण कंट्रोल नाही. म्हणजे हाऊ कॅन माय माइंड कंट्रोल दॅट? मग ते हा जो एक म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन मला जे माहिती आहे की ते इट इज अ परमनंट थिंग. स्लो आहे पण परमनंट आहे. परमनंट अँड इरिव्हर्सिबल. इरिव्हर्सिबल. चेंज म्हणजे कपडे बदलले, हे बदललं, ते बदललं. मग आज मला जर जर मला आज एक खूप छान ह्युमन बिईंग व्हायचं आहे, म्हणजे कसं, आय वॉन्ट टू बी अंडरस्टँडिंग टुवर्ड्स एव्हरीवन, आय वॉन्ट टू बी कंपॅशनेट टू एव्हरीवन. पण एखाद्या माणसाने जरा इकडचं तिकडे केलं आणि मला भयंकर राग आला, मला कळतंय राग आला, पण मी कंट्रोल नाही करू शकत. देर इज वे बोध कम्स इन. अच्छा. देर इज वे यू नीड अ स्पिरिच्युअल मास्टर. हां, पण ह्याच्यामध्ये बघ आता काहीतरी घडतंय बाहेरच्या जगामध्ये, तर ते फिजिकल लेवलला मला म्हणजे काय आपल्याला काय कट झाला तर दिसतं, ठीक आहे, पण कोणी काय आपल्याला लागेल असं बोललं, मग ती हर्ट होते आतमध्ये ना, इमोशनल लेअरमध्ये. मग तिथपर्यंत काहीतरी झालेलं ते आपण आपलं आपलं नाही बदलू शकत ना. त्याला यू नीड अ मास्टर टू डू इट. ओके. म्हणूनच तो बोध जो आहे, जिथे आपण मगाशी शक्तिप्रवाह म्हटलं आपण हो त्याला, हो हो. तर शक्तिप्रवाह, युअर अ डॉक्टर सो यू नो, शक्तिप्रवाहाने ब्रेनचं वायरिंग चेंज होतं. ओके. हे दादानी प्रूव्ह केलंय विथ आवर हिंदुजा डॉक्टर्स, येस. जे आपल्या वेबसाईटवर पण आहे. हो, मला मी तो स्टडी बघितला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, ब्रेनचे 2 इमेजेस आहेत. हां, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी 2 कंट्रोल घेतले. एकामध्ये त्यांना नॉर्मल जस्ट वॉक शक्ती करा, प्रवाह, no. नथिंग, नो मेडिटेशन ऑल्सो त्यांनी काय, आणि दुसऱ्यामध्ये त्यांना शक्तिप्रवाह दिला. आणि त्यांनी त्यांचे रेग्युलर ओव्हर अ पिरियड्स पेट स्कॅन काढले, सिटी स्कॅन काढले, MRI काढले, न्यूरो ॲनालिटिक टेस्ट्स केल्या. तर तेव्हा तू म्हणतेस ते त्याप्रमाणे तेव्हा लक्षात आलं की ॲक्च्युअल फिजिकली इन द ब्रेन हे चेंजेस दिसतात. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि म्हणजे आपण ॲस्ट्रल सूक्ष्म शरीरात म्हणतो इमोशन्स, पण शेवटी जसं आठवतं तुला आपण त्या महाशिवरात्रीच्या एपिसोडमध्ये बोललेलो, रॅशनल माइंड, सायंटिफिक माइंडला, मग त्यांना काहीतरी इव्हिडन्स, आणि हल्ली इव्हिडन्स बेस्ड असतं सगळं. मग हा इव्हिडन्स आहे की आपल्या फ्रॉन्टल ब्रेनमध्ये एक प्रीक्युनियस नावाचा एक आहे ऑर्गन की जिथे विच कंट्रोल्स इमोशनल स्टॅबिलिटी. म्हणजे काही घडलं की आपण इमोशनली अनस्टेबल होतो ना, चिडचिड होते, आरडाओरडा होतो, डिप्रेशन होतं, हे सगळं तिथे होतं. जेव्हा शक्तिप्रवाह मिळतो तेव्हा तिथे एक न्यूरॉनल तिथे ऍक्टिव्हिटी बदलते. तिथे तो त्यांनी दाखवलंय की तो अपटेक असतो, जो आम्ही जो एक इंजेक्शन देऊन तो वाढतो, आणि तू म्हणते त्याप्रमाणे न्यूरॉनल चेंजेस होतात. येस, एक्झॅक्टली. त्यामुळेच मी इन्सिस्ट करते लोकांना की तुम्ही बोध करा. आणि पुन्हा दादा हे सांगतात, हे खरं धन्य आहे बाबा. दादा नेहमी सांगतात की मला तुम्ही फॉलो करा, की मला तुम्ही गुरु म्हणा, की मास्टर म्हणा, काही नका करू, पण तुम्ही स्वतःला बदलण्यासाठी इकडे या आणि मग जा. आणि मी असं ऐकलंय, म्हणजे ऐकलंय नाही, मी सांगते पण, की तुमचा कोणावरही विश्वास नसेल तरी नुसतं एकदाच म्हणा, प्लीज ट्रान्सफॉर्म मी, लेट इट गो इन टू द युनिव्हर्स अँड इट्स डन. बस. एवढं सोपं. एक्झॅक्टली एवढं सोपं. तरी पण लोक, मी माझ्या मते आतापर्यंत लाखावरी यायला हवेत, तरी पण म्हणजे इतकं असं मी आतापर्यंत कुठचेच गुरु नाही पाहिले तर व्हेरी ऑनेस्टली, की जे इतकं की तुम्ही मला मानू नका, काही नको. आता आपला डिवाइन लाईट जो फोटो आहे दादांचा, आपण बघूया, त्याला आपण डिवाइन लाईट म्हणतो. त्या फोटोला डिवाइन लाईट म्हणतात कारण दादांचं अस्तित्व, त्यांचा कॉन्शियसनेस त्या फोटोमध्ये आहे. ओके. आता आपण लोकांना डिवाइन लाईट देतो, तर मी त्यांना सांगते काय नेहमी, आता इथे पण तुझे व्ह्युअर्स असतील, त्यांना डिवाइन लाईट हवा असेल, आता हा डिवाइन लाईट जर तुझ्याकडे कुणी मागितला तर प्लीज त्यांना प्रोव्हाइड कर. पण मला त्यांचं नेहमी सांगणं आहे, त्यांना काय असं वाटतं की हा फोटो, आता आणखीन एका गुरुचा फोटो दिला, असं नाही आहे ते. तर मी त्यांना नेहमी सांगते, आपल्याला बघा, तर कोण सांगितलं, अगं हे तेल लावून बघ, त्यांनी ना केस गळायचे थांबतात, ते खाऊन बघ, त्या गोळीनी मला खूप बरं वाटलं, माझी ॲसिडिटी ना असं असं करून कमी झाली. आपण करतो की नाही ट्राय ते, आपण ट्राय करतो की नाही ते. तसंच मी त्यांना सांगते, तुम्ही ट्राय करा बाबा.
हा डिवाइन लाईट घ्या. त्या डिवाइन लाईटला तुमचे जे प्रॉब्लेम्स असतील की जे काय असेल ते तुम्ही त्यांना सांगा. आणि लोकांना काय कळतच नाही, बोलायचं कसं? नुसतं सांगा, प्रॉब्लेम्स तर तुम्हाला माहिती आहेत. हा माझा प्रॉब्लेम आहे, माझ्या मुलीचं लग्न होत नाही, माझे कर्ज खूप आहे, मला पैसे हवेत, मला अमकं आहे, मला तमकं आहे. जे काय असेल तुमचे प्रॉब्लेम्स ते तुम्ही डिवाइन लाईटला सांगा. झालं तुमचे प्रॉब्लेम सॉल्व, अतिउत्तम. नाही झाले, तुमचा विश्वास बसला नाही, तर तो डिवाइन लाईट आहे तो प्लीज इथे तिथे टाकू नका. तो प्लीज आम्हाला परत रिटर्न करा. हा बघ, हाच हा आपण दाखवूया आपल्या दर्शकांना. तर हा आहे डिव्हाइन लाईट. म्हणजे हा जरी एक फोटो वाटत असला तरी हा एक कॉन्शियसनेस आहे, हा लाईव्ह आहे. आणि याला आपण कुठलीही प्रेयर केली की 6 सेकंदामध्ये त्याचं उत्तर येतं आणि त्याचं फळ मिळतं. आणि हा चमत्कार म्हणून आम्ही सांगत नाही आहोत, पण हजारो लोकांना याचे एक्सपिरियन्स आलेले आहेत. आणि आम्ही एक असं म्हणतो नाही का, आपण असं म्हणतो की ठीक आहे ना, जसं तू म्हणालीस तसं, की आपण इतक्या गोष्टींवर विश्वास ठेवायला जातो आणि ज्याचे लाखो लोकांना आलेले आहेत अनुभव आहेत. अनुभव, त्याच्याबद्दल आपण मात्र शंका करतो. एक्झॅक्टली. तर मी तेच त्यांना सांगते. तर पण हा मी म्हटलं जसं की तुम्ही इथे तिथे त्याला ते असा फोटो आहे म्हणून असं नका करू. तुम्ही आम्हाला तो परत रिटर्न करा. हं. आपल्याला बघा, तो कोणी तुम्हाला व्हिजिटिंग कार्ड जरी दिलं, तरी आपण नीट ठेवतो. नाही दिलं आणि सपोज मी असं हिचं व्हिजिटिंग कार्ड मला नको असं म्हणून मी ठेवलं, तर तुला वाईट नाही वाटणार? हो मग. मग व्हिजिटिंग कार्ड हे आपण जर असं वागवलं तरी बरोबर माणसाला आहे. वाईट. मग तुम्ही हे तुमच्या काही भावना असतील, ठीक आहे, तुम्हाला नाही त्यांच्याबद्दल वाटलं मान्य आहे, पण आमच्या भावना आहेत नाही जे पण काय तर ती एक वेगळीच गोष्ट आहे. माझं असं म्हणणं, जे तू मगाशी चक्रांबद्दल बोललीस बघ, ऊर्जा आणि चक्रा. तर माझा असा अनुभव आहे म्हणजे की आपण इतकी त्या इंटरनेटवर मेडिटेशन्स त्याचं आहे, काय हे आहे, ते आहे. एक सिंपल साधना आहे की तुम्ही या अगदी फोटोशी तुम्ही त्याला डिवाइन फोटो म्हणा, फोटोच्या समोर नुसते 5 मिनिटं बसलात, आपोआपच तुमची चक्र सरळ होणार. हं. कशाला हवं ते इकडे तिकडे करायला. आणि मला असं वाटतं 24 तासामधले 5 मिनिटं तुम्ही त्याच्या समोर बसलात, नुसतं बघितलं, तर त्याच्यामधनं येणारे अनुभव हेच तुम्हाला मार्ग दाखवतील. पुढे जातील ते. मग पुढे जाल तुम्ही. त्याच्यानंतर मग तुम्ही स्टेप घ्या. मग तुम्ही या ठरवा काय बोधला करायचंय. बोधला या तुम्ही, काही त्याच्यानंतर तो तुमचा मार्ग मोकळा आहे. हो, पण एकदा बरोबर आहे. तुम्ही हा प्रयत्न करून मग बघायला तू काय आपण हरकत आहे? परत एकदा ना त्या बोधकडे वळूया. म्हणजे बोधमध्ये शक्तिप्रवाह दिला जातो आणि तू म्हणालीस की बोध 1, 2, पण आता अजून आपल्याकडे बोध 5च बोध केलेले आहेत नाही का? एकंदर 7 आहेत. बरं. तर आता आपण 5च त्यांनी इंट्रोड्यूस केलेत दादानी. तर 5 झालेले आहेत बोध. पण प्रत्येक बोधमध्ये, बोध म्हणजे काय, लेसन. हं. प्रत्येक बोधमध्ये ती वेगळी वेगळी शिकवण आहे. तर त्या प्रत्येक बोधच्या थ्रू तुम्ही गेलात की तुम्हाला ते जाणवेल. असं आता मला बोध ह्याच्यावर 1चं नाव आहे अवेकनिंग टू सेल्फ रिअलायझेशन, म्हणजे आत्मजागृती. येस. मग हे सेल्फ म्हणजे कोण? सिंपल, म्हणजे एक छोटंसं एका वाक्यात. जी लोक पहिल्या बोधला येतात ना, त्यांना सेल्फ इज मी. मी जे आहे ती मी सेल्फ आहे. म्हणजे तू मी आहेस आहे, स्मिता. हां, ही मी, हां. ती सेल्फ आहे. हं. त्याच्यानंतर जेव्हा डीपर जातो तेव्हा ॲक्च्युली सेल्फ ट्रू सेल्फ. हे नंतर कळतं. पण आता जर हे प्रेक्षक आत्ताच बघत असतील तर त्यांना तेवढं कॉम्प्लिकेट नाही करायचं आपल्याला. त्यांच्यामध्ये हळूहळू ती होईल जागृती. पण मी ना एक कोणाचं तरी म्हणजे कोणीतरी हा प्रश्न विचारलेला. तर मी सिंपल असं म्हटलं की आपण जन्म घेतो आणि मग आपण हळूहळू वाढत जातो. आपलं शरीर बदलत जातं, आपलं मन हळूहळू वाढत जातं आणि एके दिवशी हे सगळं नाहीसं पण होणार आहे. आपला पैसा, आपलं घर, गाडी, बंगला, आपलं करिअर, आपलं प्रोफेशन आणि आपलं रिलेशनशिपसुद्धा. तर जे परमनंट नाही, जे शाश्वत नाही, ते फॉल्स सेल्फ ना. आणि जे घेऊन आलोय, जे परमनंट आहे, की पुन्हा वर जायचं आणि पुन्हा नवीन शरीर धारण करून यायचंय. पण काय ट्रू घेऊन सेल्फ. आलो हे माहिती पाहिजे ना. हं. हे टँजिबल आयटम्स आपल्याला दिसतात. पण त्याच्या मागे धावतो ना आपण. हो, मग कारण ते तेवढंच दिसतं ना. आज मला सायकल खरं मिळाली, काय मग आहे? उद्या स्कूटर, मग गाडी, मग मर्सिडीज, करेक्ट आहे. त्याच्या मागे कारण धावतो, पण ते न tangibly संपणार दिसतं आहे. ना. हं. सेल्फ कुठे दिसतो तुला? हं. जो तू घेऊन आलीस तो सेल्फ तुला दिसतो का? जाणीव तरी आहे का? हां, मग ती जाणीव करणं आणि ती जागृत करणं, इथेच बोध येतो. हं. त्याचीच जाणीव करून देणं, इथे बोध येतो. अवेकनिंग टू सेल्फ दॅट इज बोध 1. दॅट इज बोध 1, टू रिअलाइज दॅट देर इज समथिंग बियॉन्ड ऑल दिस. बियॉन्ड ऑल दिस. तर मग आपण ते मोबाईलला कसं चार्ज करतो, तसं आपण त्या शक्तिप्रवाहाने आपल्या आतला जो आहे सेल्फ, त्याला आपण दैविकतेला आपण ऍक्टिव्हेट करतो. ॲक्टिवेट करतो. आणि मग ती एकदा ती म्हणजे प्रत्येकाच्या आत आपण म्हणतो ईश्वर आहेच,
आणि तो ईश्वर आहे पण तो आता डॉर्मंट आहे किंवा आपल्याला माहितीच नाही किंवा आपण मानत नाही वॉटेवर, पण त्या शक्तिप्रवाहात थेट आतपर्यंत जाऊन आपल्याला ॲक्टिवेट करतो. मग बोध 2 म्हणजे काय आहे? बोथ टू इज पाथ डिवाइन ना. बोध 2 इज ही नो प्युरिफिकेशन, हा बोथ टू इज प्युरिफिकेशन, चित्तशुद्धी. चित्तशुद्धी. आता इथे प्युरिफिकेशनमध्ये काय प्युरिफाय करतो? चित्त, आपलं चित्त आतमध्ये. आता ह्या सगळ्या लेयर्स आहेत ह्या आतल्या. आता तिथे ते बोधमध्ये छान एक्सप्लेन केलं जातं. इथे नाही तर आपला बोधच ते कंडक्ट हो, होईल. नाही आपण एकदम एक 2 वाक्यात की तर काय आपण शुद्धी बऱ्याचशा करतो? हा चित्तची शुद्धी सगळे असते. जमवलेलं. या, सगळं घाण जी आपली जी कचरा आहे तो जमवलेला तो. पण बोध टू आपल्याला आश्रमातच जाऊन करावा लागतो, कारण तिथे त्या ज्या गोष्टीचं हवन होतं किंवा पादुका अभिषेक वगैरे होतो, ह्या गोष्टी आपण बाहेर नाही करू शकत. आणि आश्रमाच्या ऊर्जा खूपच वेगळ्या आहेत. तेव्हा आतमध्ये आश्रमाच्या आत जे काय हे करतो, सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि बोथ टू इज अ गेम चेंजर. आतपर्यंत जाऊन ते शुद्धी करतो. म्हणजे आपण रोज सकाळी कसं कपडे बदलतो, आंघोळ करतो, तसं पण ती बाहेर आतमधली शुद्धी होत नाही ना, सगळं जमवलेलं निरनिराळं. एक्झॅक्टली. हे म्हणजे अक्षरशः सगळं जुने ब्लॉक्स, घाण सगळी बाहेर आहे. पॅटर्न्स म्हणजे आपणच जमवलेले असतात ना, की शनिवारी उठून हे नाही करायचं, नखं नाही कापायची, मांजर आडवं, छोटे छोटे फिअर, These are इन्सिक्युरिटीज. superstitions. All these are हा, म्हणजे सगळंच आपण मानत आलो साठवलेलं ते असतं. सगळं. पण वॉट एव्हर इट इज. आणि इतर इव्हन नेचर वाईज आपण कसे आहोत, सुपरस्टिशन्स तर सगळे बस्टच होतात. मिथ्स ऑफ स्पिरिच्युअलिटी सेकंड हो, second ह्याच्यामध्ये. सो सगळ्या आपले जे मूर्खासारखे विचार असतात हे आपल्या चुकीच्या धारणा असतात त्या आपल्या जातात. स्पिरिच्युअलिटीच्या, त्या सगळ्या. कारण इव्हन लेसन्स टीचिंग्स आर ऑल्सो व्हेरी गुड. बोथ टूचा शक्ती प्रवाह इज अ लिटल मोर डीपर दॅन द फर्स्ट वन. कारण ते डीप जाऊन आपण जे नको असलेलं जमवलेलं ते काढायचं. आणि बोथ 3 म्हणजे द पाथ डिवाइन. पाथ डिवाइन म्हणजे डिवाइन पाथ. तुमचा काय डिवाइन पाथ आहे हे आता ते त्याच्यामध्ये सांगतो. तुम्ही त्या दिशेने वाटचाल चालू करता. आणि हा डिवाइन पाथ आहे. वॉक ऑन दिस वे. बोथ 4 इज हील द सोल. बोथ 4 इज हील द सोल. आता बोथ 4 इज हिअर, हार्ट चक्रा. सो इथे तुमचं सोल इथे आहे असं मानलं जातं, पण तो दॅट हील्स द सोल. बोथ 4 म्हणजे काही लोक बोथ 3 केल्यानंतर बोथ 4 जेव्हा करतात ना, तेव्हा लोक मला सांगतात की नो, बोथ 4 वॉज समथिंग एल्स. बोथ 4 वॉज समथिंग एल्स. इट वॉज समथिंग एल्स. इट वॉज समथिंग एल्स सांगतात. म्हणजे मला ऐकून परत मी ज्यांना पाठवते त्यांना, मग मी त्यांना सांगते तुम्ही बोथ 5 करा, तर तुम्ही तर बोथ 5 पर्यंत काय बोथ 5? एम्पॉवर द सेल्फ, शक्तिधारणा, शक्तिधारणा. आता बोथ 5चं एक थोडक्या एका वाक्यात एकच वाक्य सांग. कारण नाही तर मग तू सगळं, कारण तो आहे मुळे 8 दिवसाचा, त्यामुळे ते 6 दिवस नाही 7-8 शक्यच नाही. दिवसाचे. ते रिव्हील करणं पण प्रॉपर नाही. बोथ 5 ॲक्च्युली टेक्स यू टू डिझॉल्विंग द सेल्फ. आय डिझॉल्व्ह होणं, आय कुठून उगम होणं, तो उगम कसा होतो त्या आयचा तेच शिकवलं जातं. आणि सेल्फ डिझॉल्व्ह होणं, ह्या 2 मेन आयटम जातात. इट्स व्हेरी हेवी. पण हा खूप इंटरेस्टिंग. आणि मग बोथ 6 आणि 7 काय तुला माहिती कधी? मी वाट पाहते आता. त्यांनी 5 इंट्रोड्यूस केले दादानी. 6 आणि 7ला आपल्याला. मग आता मला सांग, आपण कारण माझा जर्नी तुझ्यामुळेच सुरू झाला. आता आपण दोघी इक्वली आश्रमाचं जरा आपल्या दर्शकांना त्यांना प्रश्न पडतील की कुठे आहे आश्रम, कसं जायचं, कसा करायचा बोध, तर ते सांग ना थोडं आपल्या आश्रमाबद्दल सांग. आश्रम आपला कर्जतला आहे. त्याच्यावर मला एक गंमत आठवली. एका बाईने मला विचारलं होतं असंच एक टॉक असताना, वेअर इज युअर आश्रम? म्हटलं कर्जत. कर्जत? मी म्हटलं यू बीन टू अमेरिका? गुड वन. ती इतकी लाजली आणि ओशाळली. म्हटलं इट्स डेफिनेटली निअरर दॅन अमेरिका. अमेरिका. आणि अमेरिकेला जाऊन काही ट्रान्सफॉर्मेशन होत नाही. नाही, पण म्हणजे अमेरिकेला ते डोंट माइंड गोईंग. हो, एवढा खर्च करून विजा हे ते कुठच्या कुठे अमेरिका, 7 समुद्र पार. पण कर्जतला जायला त्यांना प्रॉब्लेम होतो. पंचगणीला जातील हॉलिडेला, महाबळेश्वरला जातील हॉलिडेला. यु नो, लोकांचा कॉन्सेप्ट असा असतो त्यांना. तुम्ही आणि तुला सांगते, जरी घरात येऊन देखील तुम्ही बोध कंडक्ट केला ना, तरी पण म्हणतील त्या रूममधनं ह्या रूममध्ये यायचं का आम्हाला बोध करायला? पण एवढा रेझिस्टन्स का? आय हॅव नो आयडिया. इट इज फ्रस्ट्रेटिंग. इट इज फ्रस्ट्रेटिंग की तुम्हाला तुमच्याकडे तुमच्या दारात तुमच्या पायाशी चावून भरवलं तरी गिळा तर खरं. तेवढं तर करा.
पण मला वाटतं हे सुद्धा ना, म्हणजे आपण जे ट्रान्सफॉर्मेशन म्हणतो ना, मला असं वाटतं ते ट्रान्सफॉर्मेशन ऑफ माइंड आहे. म्हणजे ते बोथ हार्ट अँड माइंड इज गोइंग टू ट्रान्सफर ह्युमन ना. माइंड इज बिकमिंग डिव्हाइन माइंड, पण त्या माइंडमध्ये इतकं काही भरलेलं माय आहे गॉड. की ते सगळं तू म्हणते तसं डिझॉल्व्ह होऊन त्याची साफसफाई करून त्या माइंडचं जे म्हणजे प्युअर पवित्र बनवणं. म्हणून ॲज अ डॉक्टर यू नो इट चेंजेस द माइंड. दॅट्स वाय बोथ इज व्हेरी इम्पॉर्टंट. येस, सो येस, माइंड येस. हॅज टू चेंज. म्हणजे ज्याला माइंडला आपण म्हणतो साधारण ब्रेन किंवा असं म्हणजे एक ब्रेन इज अन ऑर्गन. येस, इट्स ऑर्गन, बट माइंड यू कॅन्ट सी. यू कॅन्ट सी बिकॉज इट्स अ ॲस्ट्रल लेअर ना. मेटाफिजिकल मध्ये जातं माइंड. कोणी पाहिलंय त्याला? कोणी पाहिलं नाही. एक्झॅक्ट. पण आहे. सो वी वर टॉकिंग अबाउट बोथ 4-5 कर्जतला आश्रम आहे आपला. कर्जतला आश्रम. या सो कर्जत इज फार जवळ आहे. बंधू आणि भगिनीनो, तुम्हाला जायचं असेल तर कर्जत खरंच खूप जवळ अमेरिकेपेक्षा आहे. खूप जवळ आहे. हो. तर फक्त एक विनंती आहे की तुम्ही एकदा एकदा येऊन या. एक्सपिरियन्स घ्या. परत तुम्हाला आम्ही थांबवणार नाही आहोत, काय नाही काय नाही. नाही पण एकदा येणार येऊन- लोक का मी सांगू का काही आता अशी वेळ आलेली आहे इट्स अ नीड ऑफ द की आवर इट्स अ ॲक्च्युली. नीड ऑफ द अवर की तुम्हाला प्रत्येकाला कुठेतरी हा एक आधार हवा आहे हो. म्हणा किंवा इंटरव्हेन्शन ज्याला आम्ही म्हणतो डिव्हाइन इंटरव्हेन्शन. आता माझ्या आयुष्यात डिव्हाइन इंटरव्हेन्शनची जरुरी आहे हो. हे आणि आता प्रत्येकाला डिव्हाइन होणार आहे. इंटरव्हेन्शन म्हणजे आपण म्हणतो की आपण सगळे प्रयत्न करून बघितले पण आपल्यापासून काही झालं नाहीये, तेव्हा परमेश्वर तूच काय ते कर आणि ते जेव्हा होतं दॅट इज डिव्हाइन इंटरव्हेन्शन. आता तुला मी खूप मजा सांगते. आपला मैत्रीबोध परिवार जगभर पसरला आहे, बरोबर आहे. म्हणजे इंडियामध्ये तर त्याची भरपूर सेंटर्स आहेत. नंतर मिडल ईस्टमध्ये आहे, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, US सगळीकडे भरपूर सगळे. खूपच. युरोपमधनं केवढी. मग मला एक कळत नाही हे निरनिराळ्या जाती धर्माचे लोक ज्यांनी कधी दादाश्रीजींना बघितलेलं पण नाही. म्हणजे मी स्वतः सांगते ना, मी दुबईला जाते आणि तिकडे अरब्स असतात. दॅट इज क्रेडिटेबल आहे. तुझंच क्रेडिट आहे बाई गं. ते मी तुला सांगते दादाश्रीजींना त्यांनी बघितलेलं नाहीये, ते कधी आलेले नाहीत, पण त्यांचा काय एक्सपिरियन्स असतो माहितीये. दे लव्ह दादाश्रीजी बिकॉज दे एक्सपिरियन्स हिम एज लव्ह. तर आपलं जे तिसरं जे पिलर आहे ट्रान्सफॉर्मेशन, सेल्फलेस सर्व्हिस आणि लव्ह. मग हे प्रेम मला असं वाटतं त्या प्रेमाबद्दल बोलली नाहीस तू अजून. ते तो निस्वार्थ जो प्रेम. अनुभव आहे तो ठीक आहे, तो शब्दात मांडता येत नाही, हो. पण त्याच्याबद्दल बोल. त्याच्याबद्दल काय बोलू मी मंजिरी. तुझ्या आवाज तुझ्या त्या स्माईल मधनच कळलं. म्हणजे तुझी ती स्माईल आता जे आपले दर्शक बघतायत की ते आम्ही जे हसतोय आणि आम्हाला जो नुसतं असं ते असं नाव जरी काढलं तरी जसं ते आमचं हृदय आतमधनं फुलून काहीतरी येतं ना वेगळंच तसं. होतं बाई गं. त्यांना पण अनुभव दे आता. हो, आपल्या खरंच, दर्शकांना पण हा अनुभव मिळू दे की ते जे प्रेम आहे हो. निरपेक्ष निस्वार्थ माहित नाही मला की जे असं आपलं खूप हृदय काहीतरी असं वेगळं भरून म्हणजे असं येतं. बोलतानाच असं हार्ट असं भरून येतं. असं ओव्हरवेल्मिंग खूप खूप होतं. खूप. तर काल परवाच माझा एक नवभारत टाइम्समध्ये इंटरव्ह्यू झाला. तर हे असंच बोलत होतो आम्ही, हे प्रेम आणि वगैरे तर ती मुलगी ती म्हणाली माझ्या अंगावर काटा येतो, तुम्ही बोलतात तेच ऐकून माझ्या अंगावर काटा येतो. हा जो एक्सपिरियन्स आहे तर मी काहीच करत नव्हते, मी अशी तुझ्यासारखी इंटरव्ह्यू देत होते. हा जो एक्सपिरियन्स आहे की आपण बसल्या दादा म्हणतात ना तुम्ही ट्रान्सफॉर्म झालात की तुमच्याबरोबर तुमच्या स्पेसमध्ये जितकी लोकं असतील ती ऑटोमॅटिकली ट्रान्सफॉर्म होतील. 1000 लोकांना तरी तुम्ही टच करू शकता. हा एक्सपिरियन्स ॲक्च्युली आय कॅन फील इट. आय कॅन ॲक्च्युली फील इट. आणि तुला मला एक अजून इंटरेस्टिंग सांगायचं आहे. लोक काय म्हणतात नाही ते आम्हाला काही सांगू नका गुरु बिरू वगैरे असं. आणि मग अशी काहीतरी एकदम असं काहीतरी एकदम सिच्युएशन आली, अडचण आली, पैसे अडकले किंवा बारीकसं काहीतरी ताप आला की म्हणतात ते जे म्हणजे माझ्याकडे अशी येतात लोक की मुलाला माझ्या पॅनिक अटॅक आला, हे झालंय, ते तू काहीतरी करतेस ना तर ते हिलिंग जरा करशील का गं. मैत्री म्हणजे light मैत्री त्याला. लाईट. आणि म्हणजे आणि मैत्री लाईट म्हणजे मी दर्शकांना सांगू इच्छिते की मैत्री लाईट बापरे. हे इतकं पॉवरफुल आहे की तुम्ही डेड हॅव बिकम हो अलाइव्ह. हो. आणि मग ते लोक आपल्याला म्हणतात मैत्री लाईट द्या, म्हणजे त्यांना फायदा हवा असतो पण मन असतं ना, त्यांची चूक नाही, मनाला वाटत असतं नाही मी काही मानत नाही. आणि मग मैत्री लाईट दिल्यानंतर जो फायदा होतो मग त्यांना वाटायला लागतं की की आता इथे मी काहीतरी हे आहे. काहीतरी इथे आहे. तर ते एक मैत्री लाईटचं आहे. दुसरं अजून एक आता जे आपण नवीन सुरू केले तुला माहिती आहे थर्सडे प्रेयर असते बघ हो. गुरुवारची. हो, आता माझी आजी prayer. बेसून, हां. तर त्या म्हणजे हे काय जगामध्ये इतकी दुःख म्हणजे तुला पण माहिती आहे की खरंच इतकी दुःख आहेत की. आणि मी तुला सांगते ना आमच्या दुबईमधनं म्हणजे मैत्रीबोध मिडल ईस्टमध्ये तुला सांगते सुदान, जॉर्डन, लेबनॉन, सौदी, एंटायर एमिरेट्स, अबुधाबी, ह्या सगळ्या कंट्रीजमधले अरब्स
अरब्स, त्या थर्सडे प्रेयरला जॉईन होतात वा आणि अरेबिकमध्ये लिहितात. तर आमची एक तिकडे एक डिव्होटी आहे, ती ह्याच्या पॅलेस्टिनियन का अशी अशी ती सिरियन आहे बरं का. तर तिची बहीण तिला म्हणते, हे बघ माझा काही विश्वास नाही आहे, पण तू माझ्या वतीने प्रेयर लिही. हां, तर तिने ती प्रेयर लिहिली एका गुरुवारी. तिची बहीण भयंकरच ह्याच्यात होती आणि तिला जॉब मिळत नव्हता, खूप दिवस झाले होते आणि तिने लिहिली आणि दुसऱ्या दिवशी तिला जॉबचा जॉब कॉल आला. लागला. मग ती लगेच आली की काहीतरी आहे याच्यामध्ये. म्हणजे इतके जर आपल्याला म्हणजे जे अरब्स आहेत हो मी की ऍक्च्युली त्यांच्यासाठी हे माय गॉड म्हणजे ही काय दादांचीच हे आहे, पण ते सुद्धा त्यांना एवढे म्हणजे मी सांगू का, त्यांनाच जास्त अनुभव येतात. हो हो कारण ते खुल्या मनाने जातात. खुल्या मनाने जातात. ते काय म्हणतात की आम्हाला प्रॉब्लेम आहे, सोल्युशन द्या. हा बस बस. आणि इथे मिळणार सोल्युशन ह्या विश्वासाने हो. जातात. पण ही गोष्ट पण तो एक मैत्री अनुभव आहे आणि लाईफ हवन करतात. म्हणजे हे फार मोठं खूपच म्हणजे मजेदार आहे की नाही. आणि म्हणजे अक्षरशः त्यांच्यासाठी म्हणजे दादाश्रीजी म्हणजे प्रेम बस. आणि शेवटी मला एक सांग, आपण ना मला असं वाटतं म्हणजे स्मिता की आपण या सगळ्याच्या मागे धावतो, हे पाहिजे ते पाहिजे, पण ॲक्च्युली मला असं वाटतं की त्याच्यातनं म्हणजे ॲप्रिसिएशन म्हणा, एक्नॉलेजमेंट म्हणा, नेम फेम, कुठेतरी आपण ते प्रेम शोधत असतो ना. म्हणजे हो ते प्रेम नाही रोमॅन्टिक किंवा फिजिकल. नाही एव्हरीथिंग इज बेस्ड ऑन लव्ह. दादांचं पुस्तक आहे ना, कॉज ऑफ सफरिंग इज लॅक ऑफ लव्ह. लॅक ऑफ लव्ह. आता लव्ह हे काय आहे हे जाणणं खूप पण तो महत्वाचं आहे. अनुभव आहे ना. हा तो म्हणजे अनुभव शब्दात हे नाही करता येत. नाही यू का आणि इट इज नॉट लस्टफुल लव्ह दॅट यू हॅव फॉर युअर हजबंड अँड ऑल दॅट. इट इज जस्ट निस्वार्थ प्रेम. म्हणजे तुमच्या समोर तुमचा शत्रूही आला तरी तुम्हाला त्याच्याबद्दल वाटतं. प्रेमच वाटेल अशी जेव्हा स्थिती असते ती स्थिती आहे. म्हणजे तुम्ही त्याला जज नाही करणार, जाऊन मिठी मारणं वगैरे जाऊ दे, पण तुम्ही त्याला जज नाही करणार. ठीक आहे हा ठीक आहे इट्स ओके हाऊ यू वगैरे एवढं. कारण अदरवाईज एखादा कोण आपल्याला आवडत नसेल तो आपल्या समोर आला की असं दुसरं ही कशाला आणि इकडे असं होतं. असं होतच नाही आता. हे मी विसरलेलीच आहे आता पूर्णतः. असं होतच नाही. फक्त आपलं प्रेम. आर्ग्यू होऊ शकतं, आर्ग्युमेंट होऊ That is शकतं okay. की तुझ्या म्हणजे तू मला काहीतरी बोलली हे काय मंजिरी आय डोंट लाईक दिस इज नॉट करेक्ट. हे आर्ग्युमेंट होऊ शकते पण प्रेम कमी नाही होत त्यांनी. तुम्ही पूर्ववत आता मैत्रीबोधमध्ये देखील एवढी लोक आपण कामं करतो, कुठेतरी कोणाचं तरी काहीतरी असं हे होतच. पण प्रेम हे म्हणजे बॉटम लाईन हे आहे. हे प्रेम आहे. वी लव्ह इच अदर. दुसऱ्या क्षणाला ती गोष्ट विसरलेली असते. ट्रान्सफॉर्मेशनमध्ये मी एक फार महत्त्वाचं बघितलं की आपले रिलेशनशिप्स अमेझिंग अमेझिंग. अमेझिंग. कारण आपली लर्निंग्स त्याच्यातनंच असतात ना. आणि Yes. आज काय काय शेवटी आपण म्हणतो की फ्रेंड्स, फॅमिली हे सगळे आहेत ना. म्हणजे रिलेशनशिप्स कशा इम्प्रूव्ह होतात. लाईफ इज रिलेशनशिप्स. सगळं आपण शिकतो फक्त रिलेशनशिप्सच्याच थ्रू. आमची एक मी युकेला पण जाते ना, तर युकेला मी गेले होते. तर तिथे कसे चांगले उच्च शिक्षित असे एक नवरा बायको होते आणि दे वर ऑन द वर्ज ऑफ डायव्होर्स. आणि तिने केला बोथ 1, 2, 3 आणि नवरा एकदम अगेन्स्ट होता. आणि काय जादू घडली मला माहिती नाही. आता दे आर सो हॅपी टुगेदर ना. सी बिकॉज दिस इज व्हॉट लव्ह डज. पण हे खूप म्हणजे हे खूप ऑटोमॅटिक होतं ना आपल्याला. काय मला मजा काय वाटते माहिती आहे दादांची, की तुम्ही तुमचं लाईफ चेंज करू नका. तुम्ही काहीच करू नका. तुम्ही आहे तेच कपडे घाला, आहे तिथेच काम करा, आहे तेच खा प्या. ते म्हणतात ना ओनली 2 थिंग्स आय नीड फ्रॉम यू. वन इज टू ब्रीथ. तुम्ही श्वास घेताना श्वास बास घ्या. आहे मला आणि जस्ट से येस टू ट्रान्सफॉर्मेशन. येस, ह्या 2 बाकीचं गोष्टी मी- करा. बाकीचं मी करीन. कोण करणार असं? नाहीतर सकाळी 4ला उठून 1008 वेळा जॉब करा, हे करा, ते करा. अख्खा दिवस त्याच्यातच कोणालाच वेळ नसतो ना. नाही, नाही, म्हणजे this is इतकं true. सोपं केलं तरी सुद्धा म्हणजे माझ्या मते याच्याहून सोपं असूच शकत नाही का आध्यात्मिकता. मला असं वाटतं कधी कधी मंजिरी हे एवढं सोपं आहे म्हणून म्हणून की म्हणजे लोकांना कॉम्प्लेक्स काहीतरी हा आवडतं. काहीतरी मोठे मोठे श्लोक मंत्र येऊ तेव काहीतरी दिलं की त्यांना हा कुछ हे मिला. आता याच्यामध्ये काहीतरी आहे. दादांचं वाक्य आहे ना ते स्पिरिच्युअलिटी इज सिम्पलर दॅन द वर्ड सिम्पल. Simple. ते एवढं सिम्पल आहे की लोक म्हणते है क्या मतलब कुछ भी नहीं मिला हमको. नाही पण नंतर जे सुरू होतं हाँ. जो मिलता है खूप छान मस्त. आता आपल्या आश्रमात एक मला सगळ्यात काय आवडतं माहिती आहे? शक्तिपीठम. या काय ती आपली कालीचं खरं ना सगळीकडे म्हणजे काली माताला जी रूपं बघितलं ना ते सगळी उग्र आहेत. विथ जीप डाऊन असे उग्र डोळे. आपली जी काली माता आहे ना तिचे डोळे खूप ती कम्पॅशनेट. प्रेममय आहे. तिचे डोळे खूप कम्पॅशनेट आहेत. खूप छान वाटतं म्हणजे असं नाही वाटत. तर कालीला बघितलं काली आय लव्ह काली व्हेरी मच. आणि आपली तर देवळातली तर ती फारच ती प्रेममयी आहे. पण ती प्रेममयी कम्पॅशनेट आहे. इतकं कम्पॅशनेट लुक आहे सुंदर. आणि एक महाकालेश्वर आहेत पुन्हा. महाकालेश्वर.
आणखीन काय हवं ह्या आश्रमात? नवग्रह आहेत. हो, ते पण नवग्रह पण खूप सुंदर त्यांचं पूजा केली जाते. खूपच छान आहे. हम्म. म्हणजे मला म्हणजे ते जे शक्तिपीठ म्हणजे शक्ती म्हणजे खरंच ते एक एनर्जी सेंटर ऑफ द इट इज. युनिव्हर्स आहे. म्हणजे मला आठवतंय दादाश्रीजी म्हणतात, की तुम्ही नुसतं या आणि एनर्जी घेऊन जा बस परत. तुम्ही काहीच करू नका, मी नुसतं या, सगळं करेन, पण हे या. एनर्जी घेऊन जा. कारण सगळ्यांना पॉझिटिव्ह एनर्जीची जरूर आहे. या तर खरं. म्हणजे मी माझ्या दर्शकांना सांगेन, की अ, ते म्हणतात ना वन स्टॉप सोल्युशन. वन स्टॉप सोल्युशन आहे. एक म्हणजे डिव्हाइन लाईट, काही आणि करू किती नका. गोष्टी फुकट आहेत ग. सगळंच फुकट आहे माझ्या मैत्री मते. लाईट फुकट, थर्सडे प्रेयर फुकट, हा डिवाइन लाईट तुम्हाला. अरे काय तुम्ही नाही, नाही. पण म्हणजे खरं म्हणजे असा कुठलाच म्हणजे मी बोध मुद्दामून वन सांगू शकते. फुकट. मी मुद्दामून दर्शकांना सांगेन, की अ, तुम्हाला काहीही आयुष्यात काय असेल, तर काही तुमचा विश्वास असो नसो, तुम्ही तुमचे गुरु असतील, नाही तुम्ही माना नका मानू, बस काही नाही. तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा. तुम्हाला एक आम्ही हा असा एक डिव्हाइन लाईट पोचता करू. त्या डिव्हाइन लाईटशी बोला. तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सांगा. थर्सडे प्रेयरला या, बोध करा. तुम्ही तुम्हाला ज्या अडचणी आहेत, ज्यामुळे तुमचं आयुष्य काही जो प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यातून जर बाहेर यायचं आणि बस काहीच नाही. तुमचा जर्नी पॉझिटिव्ह सुरू होणार. सकारात्मकतेने तुम्हाला पुढे जायचं आहे आयुष्यात. कुठेतरी तुम्हाला टेकू लागतो. मला ना एक छान असं हे वाटलं. असा समुद्र असतो ना, त्या समुद्रामध्ये नॉर्मल समुद्र असतो. 2 आहेत नाव. एक म्हणजे नुसतीच आहे आणि एकीने आपला अँकर टाकलेला आहे आणि जेव्हा खवळतो तेव्हा ही बुडते, पण ही बरोबर आहे तशीच राहते ना. हो, मग अँकर लागतो ना आयुष्यात. 100%. बरं, दुसरं आता तू म्हणालीस तुमचे कोणी गुरुदेव असं हो. वगैरे, लोकांची ही एक दुविधा कायम असते हां. की आमचे हे गुरु आहेत. मग पण आम्ही मग अजून कसे? हां. तर हा इथे प्रश्नच येत नाही, कारण दादा स्वतःच म्हणतात की तुम्ही मला फॉलो करा वगैरे, असला काही प्रश्नच येत बरोबर नाही. आहे. तुम्ही फक्त एकदा प्रयत्न करून बघा, ह्या डिव्हाइन लाईटशी बोलून बघा, तुम्हाला तुमचे गुरु बदलायला नको किंवा कोणी. आम्ही देखील साईबाबांच्या आता अजूनही अजूनही जातेस. अजूनही. सो आणि मला अशी गंमत वाटते, तर तुम्ही सोमवारी तुम्ही शिवजीचा उपास करता, मंगळवारी तुम्ही गणपतीला जाता, बुधवारी आणि शुक्रवारी तुम्ही देवीच्या मंदिरात जाता, शनिवारी तुम्ही मारुतीच्या मंदिरात जाता. तर तिकडे ते देव भांडतात का, ही आता शिवजीच्या ह्याच्यात गेली. गणेश म्हणाल तुम्ही उद्या मीनी शिवजीला पण नाही हे लोकं करतात. हे तेलाची बाटली घेऊन जा, हे करा, ते करा. करा. ते तसंच आहे हे. ते तिथे सोपं नाही आहे, ना ते नकोय भांडणं, कोणाला. ते भांडणं नाही आहेत ना तिथे. इथे पण नाही आहेत काही भांडणं. तुमच्याकडे कितीही गुरु असू दे, आणि तुमचा काही कुठलाही फरक देव पडत असू दे. काही फरक पडत नाही. आणि ते तुमचं कनेक्शन तुटायचंच नाहीये, ते तोडायचं नाहीच आहे. त्या कनेक्शनला धरूनच पुढे आपल्याला जायचं आहे. एकच आहे. म्हणजे मी दर्शकांना सांगेन, की तुम्ही फक्त एकदा अनुभव घ्या बस दॅट्स आणि ऑल. लोकांना अनुभव द्या. आपण जन्माला येतो ते एकच आपलं पर्पज आहे नाही का गं, टू फाइंड दॅट डिव्हाइन आणि हेल्प अदर्स फाइंड दॅट. म्हणजे जे ट्रू. सेल्फलेस सर्व्हिस आपण जे म्हणतो, त्या पण आपल्या बऱ्याच चालू असतात ना हो ॲक्टिव्हिटीज हो, खूप. आश्रमातनं. बापरे. म्हणजे आपले यूथ तर खूपच करतात. ते ओल्ड एज होम्समध्ये जातात, मेंटली किंवा फिजिकली चॅलेंज ह्याच्यात जातात. गणपतीच्या वेळी जातात नाही, पण कोविडच्या आधी गणपतीच्या ते चौपाटीला जाऊन ते सगळं बीच क्लीनअप, बीच क्लीनअप करायचं. ब्लड डोनेशन. ब्लड डोनेशन असतं, आय डोनेशन असतं, ब्लड केवढं तरी काय काय खूपच कॅम्प्स असतात आपले. आणि आपल्या आश्रमाच्या बद्दल मला मला सगळ्यात काय आवडतं माहिती आहे, ते आपलं जे गोशाळा आहे ना, हां. खूप छान आहे. ते जे अबंडंट काऊजनं हो हे केलेलं हो असतं. खूप सुंदर. गौशाळा आहे आपली. शाळा पण आहे ना मुलांसाठी, गुरुकुल. अरे हां, गुरुकुल आहे. गुरुकुल आता आपली किती आहेत? एक अमृतसरला आहे, काश्मीरला आहे कितीतरी आणि झालेत ना. एक काय मजा. आपल्या कर्जतला आहे. हं. पुन्हा हे देखील आहे, आपण आपल्या काय तेजस्विनी. हो, विमेन एम्पॉवरमेंट. आपल्या ज्या आजूबाजूच्या गावातल्या स्त्रिया, महिला आहेत, त्या आता बऱ्याच काही गोष्टी करून विकतात. सेल्फ अर्निंग सुरू झालं त्यांचं. दे आर अर्निंग देमसेल्व्स. म्हणजे उदरनिर्वाह त्यांचा होतो. खूप छान, खूप छान. दॅट इज सोशल ट्रान्सफॉर्मेशन. या. आणि आपले यूथचे किती प्रोग्राम. youthचे तेच खूप यूथवर आपलं कॉन्सन्ट्रेशन आहे, कारण की आज हेच पुढे जाऊन तेच फ्युचर आहेत ना. खरंय. आज ते ट्रान्सफॉर्म झाले तर अख्खा म्हणजे आता आपण दुनिया ट्रान्सफॉर्म. आपलं ट्रान्सफॉर्म. आपलं सगळं ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्या हातात आहे बाई, यूथमध्ये. हां, मला आता अजून एक आठवलं, की आत्ताच दादाश्रीजींनी एक लॉन्च केला प्रोग्राम चिंतामुक्त हो, चिंतामुक्त भारत. त्याबद्दल सांग ना थोडं. 27 तारखेला. तू सांग मला आता आता त्याच्याबद्दल. काय चिंता, सगळ्या जगाला कसली कसली चिंता आहे आता. असं म्हणतात म्हणजे की कोविड नंतर जो सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम आहे तो आहे मेंटल हेल्थचा. मेंटल हेल्थ, माय गॉड. आणि ज्याला त्याला चिंता कसली ना कसली तरी चिंता असते आणि म्हणून आपला हा असा एक Launch केला आपण चिंतामुक्त. उपक्रम आहे की चिंतामुक्त भारत.
आणि भारत हा आपला एक विश्वगुरू होणार आहे. हो पण त्यासाठी आपण चिंतामुक्त भारत 2032 हो अशी आपली एक उपक्रम चालू झाला आणि त्याच्याच अंतर्गत आपण हे सगळं करतो, ज्याच्यामध्ये आपण स्ट्रेस मॅनेजमेंट वर्कशॉप सुद्धा हो करतो, म्हणजे कॉर्पोरेटमध्ये जातो. तर अशा पद्धतीने सर्वतोपरी हम्म. अ, सगळीकडनं सगळीकडनं आपण परिवर्तन, समाजाचं एक इंडिव्हिज्युअल ट्रान्सफॉर्मेशन, सोसायटी बिकॉज वी ट्रान्सफॉर्मेशन वॉन्ट टू आपण क्रिएट करतो. अ चिंतामुक्त भारत अँड दॅट इज गोइंग टू हॅपन. येस, येस, तेवढा येस, येस. तेवढा आहे, तेवढी श्रद्धा आहे आमच्या आणि त्याचं गुरूंवर. 2032 का आहे? कारण सतयुग तेव्हा सुरू होतं तेव्हा सुरू होत असं आहे दादाश्रीजीने आपल्याला सांगितलं की आणि 32 नंतर. युग परिवर्तन होत आहे. दर 14,000 वर्षांनी जे चेंज होत या असतं. या आणि आता मला असं दर्शकांना सांगायचं आहे की आपण अतिशय नशीबवान आहोत की हे जे हजारो वर्षानंतर जे युग परिवर्तन होत आहे आणि आपण जे कलियुगात सतयुगात जातोय त्याचे आपण साक्षीदार आहोत. आणि त्याचे साक्षीदार बनण्यासाठी आपल्याला आपल्या आपल्या पूर्ण परिवर्तन जे ट्रान्सफॉर्मेशनचे आपण ते करणं जरुरी आहे. खूपच गरजेचं. आणि ते ट्रान्सफॉर्मेशन जसं ही म्हणाली तसं ट्रान्सफॉर्मेशन करण्यासाठी काहीच नाही करायचं. 2 म्हणजे आपण श्वास घेता आला पाहिजे हो आणि आपण आणि नुसतं हो म्हणायचं हो करा ट्रान्सफॉर्म बाबा, मी. ट्रान्सफॉर्म करा. मला वाटतं ह्याच्याहून सोपं काहीच नाही आहे ना. म्हणूनच प्रॉब्लेम आहे ऍक्च्युली. एनिवे खूप छान खूप खूप छान. छान मजा आली गप्पा मारल्या. कारण म्हणजे हे जरा वेगळा विषय झाला नाही का, की तू आणि मी आणि शेवटी आपल्याला जोडणारा दुवा म्हणजे दादाश्रीजी आणि त्यांचं प्रेम. तर या विषयावर मजा आली खूप गप्पा मारायला. तुझ्यापासून 2014 म्हणजे 10 वर्षापूर्वी मेमध्ये माझा जर्नी जो दादांबरोबरचा सुरू झाला, ज्याला तूच मीडियम बनलीस, पण त्याच्यानंतर तू केवढं काम करतेस आता आश्रमासाठी. तर मिडल ईस्ट अख्खं तूच सांभाळलंयस. ते दादांच्या कृपेमुळे. मी दादांना खूप छान छान दिले नगीने दिलेत दादांना मी नगीने एक एक. दिलेत. नाही, पण ते खरंच आहे. कारण की आपलं जगभरात हा. एवढं काम चालू आहे. ते आणि त्याची जरूर आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत नाही का? नाही नाही दुबई सारख्या इथे म्हणजे तिथे धर्म एवढा एवढा हे करायचा इज नॉट इझी. इज नॉट इझी. आहे म्हणजे पण. आणि मला असं वाटतं की सगळ्यांना म्हणजे तुम्ही कुठल्याही धर्माचे असलात तरी सगळ्यांना प्रेम हवं असतं. प्रेम म्हणजे ते ईश्वरी प्रेम आणि ते फक्त अनुभव येतो. करेक्ट करेक्ट. खूप अनुभव येतो. आणि मला एकदा आठवते मी एक तिकडचीच आहे सुदानका तिकडची कुठली तरी आहे इजिप्तची. तर तिला आणि आम्ही कोविड काळामध्ये ना आम्ही अफगाणिस्तान, इजिप्त, पॅलेस्टाईन, सीरिया ह्या सगळीकडे आम्ही त्यांच्यासाठी मेडिटेशन घ्यायचो. म्हणजे वॉर झोनमध्ये सुद्धा इराण, इराक, इस्रायलमध्ये आम्ही मेडिटेशन घ्यायचो ना, ते खाली बंकर्समध्ये ते असायचे. आणि ॲक्च्युअल मेडिटेशन चालू असताना वरून बॉम्बिंग मी ऐकलेलं आहे. बापरे. पण त्यांनी सोडलं नाही मेडिटेशन. म्हणजे इजिप्तच्या तुला खोटं वाटेल, रेफ्युजी कॅम्पमधल्या ज्या बायका होत्या त्या सुइसाईडल असायच्या आणि इंटरनेट नव्हतं. मग आम्ही इथून त्यांना मेडिटेशनचं जे केलेलं आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग ते पाठवायचो. त्या सगळ्या जमून तिकडे करायच्या. वाव. अफगाणिस्तानमधल्या सगळ्या अशा तेव्हा 25, केवढी 25, गरज 30, असेल ना त्यांना. म्हणजे खूप डिवाइन गरज आहे. डिवाइनची गरज आणि म्हणजे. त्यांच्या खूप प्रेयर्स आहेत. तर अशा पद्धतीने मला असं वाटतं की सगळ्या जगालाच याची जरूर आहे नाही का. हो हो आणि आपल्याला प्रश्नच नाही. पोचायचं आहे. त्यामुळे मी उलटं म्हणेन, मी असं सांगेन की फक्त भारत नव्हे तर सगळ्या जगाला जिथे जिथे आपण आता आपले दर्शक राहतात म्हणजे ते भारतात असू देत का इंग्लंड परदेशात. कुठेही असू दे, तर त्यांनी स्वतः याचा अनुभव घ्यावा आणि लोकांना सुद्धा त्याचा अनुभव द्यावा. कारण एक गोष्ट आपल्यापुरता मर्यादित नाही ठेवायचा. म्हणजे एक गोष्ट इथे ते लोक तुला कसे कॉन्टॅक्ट करणार. नाही, आपण काय करूया माहितीये, त्याची एक लिंक किंवा असं काहीतरी आपण एक हा ते टाकूया. तुमच्याकडे ती खाली आपण एक लिंक व्हिडिओ टाकू झाल्यानंतर त्याच्यावर. एक लिंक टाकणार आहेत. तर त्या लिंकवर तुम्ही क्लिक जाऊन करा. तुम्ही बाकीचं तुम्हाला काय जे काय हवं असेल ते तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला. अगदी सोपं असणार आहे, अगदी युजर फ्रेंडली असणार आहे. हो, तेव्हा काही लोकांना ते हे एखादा नंबर जर तुला देता आला फोन नंबर देऊया तर ना आपण. कारण काही लोकांना नेटबीट वापरणं जरा नाही, डिफिकल्ट जातं. मला असं वाटतं आपण ते सोपंच करू. हा एक लिंक आणि एक फोन नंबर एक फोन आपण नंबर टाकूया. देऊ. तेव्हा अतिशय सोपं करून आम्ही तुम्हाला देऊ. तुम्हाला डिवाइन लाईट हवा असेल तर आम्हाला सांगा. मैत्री लाईट हवा असेल तर सांगा. जे असेल ते तुम्हाला सांगा. बोधला जायचं असेल तर नक्कीच सांगा. आणि केवळ आम्ही दोघी म्हणतोय म्हणून नाही, पण खरंच एकदा मला मी नेहमी म्हणते एकदा अनुभव घ्या आणि थांबू नका.
अशी की आत्ता काही नाही, अशी वेळ, मग वेळ येईल तेव्हा बघू. हां, त्या वेळ वेळ आणि येण्यासाठी थांबायचं नाही. आत्तापासूनच तुमचा तो जर्नी सुरू सुरू करा. झालं. या आणि काही नाही, त्या जर्नीमध्ये फक्त प्रेम आणि आनंदाचा अनुभव असतो. हे खरं आहे. आता ॲटलीस्ट आपल्या दोघींनी नाही, हजारो शेकडो लोकांनी अनुभवलंय. हो, हो, हो. प्रश्नच नाही. प्रश्नच नाही. त्याबद्दल वादच नाही. तुम्ही ट्राय करा. ऑल दॅट वी कॅन से इज यू कॅन ट्राय. चला, आज आपण ओके. मस्त गप्पा मारल्या आणि मला असं वाटतं अशा गप्पा कधी झालेल्या नाहीयेत. नाही, नाही. आणि तरी अजून बरंच काही सांगायचं तुझं बरंच राहिलंय. मला कळलं. हो. तुझं जे काही चाललंय ना ते बरंच मग मला ती कळलं. माझी जर्नी जी सुरू हं. झाली या आणि छान. मजा आणि आणि हे सगळं करताना आपल्याला आपलं आयुष्य काही सोडायचं नाहीये. नो, मी कुठे काय सोडलंय? तेच सांगते. छे म्हणजे लोकांना भीती वाटते, अरे बापरे, हे करायचं म्हणजे हे असं नाही. अजिबात नाहीये. हे लेव्हल 2 करा म्हणजे उलट तुम्हाला हे कळेल केल्याने, मीच हे आपण या आध्यात्मिकतेत आल्याने आपलं हे आयुष्य आणखीन बेटर होतं. हो. हो की छान नाही? होतं. उलटं एन्जॉय छान करतो होतं. यू आपण. एन्जॉय दॅट. या आपण अजूनही सिनेमाला जातो, कॉमेडीला जातो, नाही, पार्टी इनफॅक्ट हे नाही का करतो. तुमचे आपले डॉक्टर्स सांगतात, आपले हिंदुजाचे डॉक्टर्स सांगतात, ते हो. आता आम्ही ऑपरेशन्स करतो किंवा सर्जरीज करतो, त्या इतक्या फोकस्ड आणि इतक्या जास्त कॉम्प्लिकेटेड सर्जरीज कार्डिओलॉजिस्ट कॉम्प्लिकेटेड सर्जरीज हॅव बिकम मोर परफेक्ट दॅन व्हॉट वी यूज्ड टू डू. आणि त्याचे रिझल्ट्स हो, त्याचे रिझल्ट्स आर मच खूप बेटर दॅन व्हॉट दे वर अर्लियर. म्हणजे इतकं आता काय आणखीन काय हवं रे परमेश्वरा. आता जितकं आपण दोघी बोलू बोलणं त्या तेवढं तितकंच कमीच आहे. कमी आहे. आणि आता पुढच्या वेळेला मी तुला परत तिसऱ्यांदा आता नाही तिसऱ्यांदा का बोलणार आहे, परत आपण एकमेकींना स्टोरीज गोष्टी सांगूया. नवीन काही आता परत लगेचच नाही, मग थोड्या 1-2 वर्षांनी परत बघू बोलू. तेव्हा बघू. तेव्हाचं तेव्हा बघू. तेव्हाचं तेव्हा बघू. तू आलीस वेळात वेळ काढून. पुन्हा एकदा धन्यवाद. थँक्यू. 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 आणि दर्शकांना मला सांगायचं आहे की तुमच्या कॉमेंट्समुळे स्मिता परत आलेली आहे. परत कॉमेंट्स टाका, म्हणजे परत ती येईल आणि परत गप्पा मारता येतील. तर तुमचे सगळ्यांचे खूप सारे आभार. तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल तर आमच्या चॅनलला सर्व काहीला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. कॉमेंट्समध्ये नक्की लिहा काय आवडलं. आणि तुम्हाला जर दादाश्रीजींबद्दल, मैत्रीबोधबद्दल आणि आमचे जे काही प्रोग्राम्स चालू असतील त्याबद्दल अनुभव घ्यायचा असेल तर आम्ही एक लिंक टाकू आणि आम्ही नंबर लिहू. जरूर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हालासुद्धा त्याचा फायदा नक्की होईल. तर पुन्हा एकदा पुढच्या एपिसोडमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.